निश्चितच प्रत्येक भागाचं रेकॉर्डिंग हे निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचेल. फक्त काही-काही येऊ शकत नाहीत. मला पर्सनल याच्यावर बरेच मेसेज आले. तर किंवा ग्रुपवरही टाकतायत, की काही वेळेला जमणार नाही. पण निश्चित प्रयत्न करा, की प्रत्यक्ष जेव्हा वर्गाला हजर असाल आणि जे इंटरॅक्शन होईल किंवा ज्या प्रकारे संवाद साधता येईल, तो संवाद निश्चितच त्या अ, तुम्हाला रेकॉर्डिंग्सच्या थ्रू काही मिळू नाही शकणार. तर म्हणून प्रत्येकाला सांगणं आहे, की निश्चित जसं जमेल तसं तुम्ही सेशनच अटेंड करा आणि मग नाहीतर YouTube लिंक नक्की आहे तुमच्यासाठी आणि अगदीच तुम्हाला जमलं नाही, तर तुम्ही रेकॉर्डिंग ऐकू शकता. तर थोडंसं 1-2 स्लाइड्स आपण फक्त आढावा घेणार आहोत. जर कोणी नवीन आलं असेल, तर सगळ्या भक्तांचं स्वागत आहे मनापासून. तर अशी ही भगवद्गीता तुम्ही सगळेजण 18 दिवसाच्या वर्गातून आलेले आहात. जे तेजस्विनी माताजींच्या काही जणी वर्गातून आलेले आहात, काही भक्त इतरही वर्गातून आलेले आहेत. तर ज्यांनी 18 दिवसांचा हा वर्ग अ, कंप्लीट केलेला आहे, पूर्ण केलेला आहे ज्याचा अध्ययन, तर त्यांना त्यांची ही बेसिक लेव्हल झालेली आहे, ज्याला आपण म्हणतो, की निष्ठावान, श्रद्धावान म्हणजे श्रद्धावान हा जो टप्पा आहे, की जसं आपण म्हणतो भक्तीचा पहिला टप्पा ही श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे हा श्रद्धावान म्हणजे कुठेतरी मनामध्ये श्रद्धा आहे. जसं आता माताजी विचारत होत्या, की हे लाईफ मॅन्युअल आहे. जसं मी तुम्हाला गेल्या वेळेला आपण श्रील प्रभुपादांना जाणून घेतलं आणि भगवद्गीतेचंही जेव्हा इंट्रोडक्शन थोडं बघितलं, तेव्हा बघितलं, की भगवद्गीता इज अ लाईफ मॅन्युअल. जसं आपण म्हणतो एखादी कार असेल, एखादी खेळणं असेल, तर त्या खेळण्याबरोबर त्या बॉक्समध्ये त्याचं मॅन्युअल असतं, की तुम्ही ही कशी गोष्ट वापरा. तसं हे आपलं जीवन आहे आणि या जीवनाचं मॅन्युअल ही भगवद्गीता आहे, की भगवंतांनी प्रत्यक्ष अतिशय, अतिशय सुलभपणे आपल्याला आपल्या आयुष्याचं अ, पूर्ण मतितार्थ आणि कसं ते जगावं आणि इतक्या सुंदररीत्या भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून भगवद्गीता आपण ऐकतो, अनेक श्लोक ग्रहण केले जातात, आत्मसात केले जातात, पाठांतर केलं जातं. भगवद्गीता 700ही अध्याय मुखोद्गत आहेत. पण मला पहिला प्रश्न विचारावासा वाटतो, जो मी स्वतःला प्रत्येक दिवशी विचारते, की तू भगवद्गीता जगतीयेस किती? आणि म्हणून जसं आता माताजींनी विचारलं, की ही आत्मसात कारण ही इतकी सखोल आहे. शेवटी भगवद्गीतेचं महत्त्व हे असं आहे, की प्रभुपाद म्हणतात, "हे माझे विचार नाहीयेत. मी जशीच्या तशी तुमच्यापर्यंत आणून पोहोचवली आहे, जी भगवंतांनी सांगितलेली आहे आणि म्हणून ती जशीच्या तशी, की जसं एखादी तो आंबा झाडावरचा आंबा जसाचा तसा त्या टोपलीमध्ये ठेवला जातो. जर तो व्यवस्थितपणे त्या निरनिराळ्या लोकांकडून म्हणजे त्याला खाली एकाने उतरवलं, त्यानंतर एकाच्या हातात दिलं आणि मग तो टोपलीपर्यंत अगदी व्यवस्थित स्वरूपामध्ये पोहोचवला जातो. त्याचप्रमाणे ही भगवद्गीता गुरु परंपरेत मग त्या गुरूंच्या अगदी भगवंतांपासून जे सुरू झालंय आणि मग ब्रह्मा, त्याच्यानंतर नारद मुनी, व्यास मुनी या सर्वांच्या या गुरु परंपरेतून आलेलं हे ज्ञान आहे. कुठलेही विचार नाहीयेत. म्हणून प्रभुपाद म्हणतात, की तुम्ही तुमची असंख्य बाजारामध्ये आहेत भगवद्गीता. पण शेवटी ते विचार म्हणजे भगवद्गीता नाही हो. ते तुमची फिलॉसॉफी झाली, तुमचं तत्वज्ञान झालं, तुमची त्याच्यावरचे विचार झाले. पण जे भगवंतांनी जे 700 श्लोकांच्या माध्यमातून भगवंतांनी या 3 विभागात जी आपल्याला कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग या विभागांथ्रू आपल्याला जे ज्ञान पोहोचवलेलं आहे, ते यथार्थ स्वरूपामध्ये भक्तांपर्यंत पोहोचवणं हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे आणि नामनिष्ठ प्रभूजींच्या या प्रयत्नाला आम्ही कुठेतरी खारीचा वाटा उचलून धरलाय आणि त्याप्रमाणे प्रभूजींच्या मार्गदर्शनाखाली हे वर्ग आज 18 दिवसांचा वर्ग पण आज 48वी बॅच सप्टेंबरमध्ये सुरू होणार आहे आणि खूप आनंद आहे आणि त्याचबरोबर नवीन मंदिराचं उद्घाटन पण या महिन्यामध्ये 19 ऑगस्टला आहे, ज्यासाठी अनेक भक्त आम्ही चाललेलो आहोत आणि मराठीची टीम आहे, जिथे सगळ्या सेवा दिल्या जाणार आहेत. आणि खूप म्हणजे मला माहित नाही, पण खूप आयुष्यभरासाठी एक वेगळीच संधी आहे, की या ऑनलाईन कॉन्ग्रिगेशनमधून म्हणजे गेले 4 वर्षामध्ये ज्या मंदिराशी आपण जोडलेलो आहोत. मी अजून प्रामाणिकपणे मी अजून मंगलोरला गेलेलीच नाहीये एकदाही. पण इतकी अतूट इच्छा आहे आतून, की जायचं आहे म्हणून 3 महिने आधी कुठलंही प्लॅनिंग मी एरवी करताना नाही, मला माहिती नाही आपण जाऊ शकू किंवा आपण सांगतो, की नाही जमेल तेव्हा करू. पण यावेळेला म्हणजे नाही जायचंच आहे. भगवंतांना प्रार्थना आहे, की ते बुकिंग करून टाकले. आता तुम्ही फक्त तिथे जाण्याची इच्छा आहे तेवढी पूर्ण करा. आणि म्हणूनच मग तो उत्सव आहे 19ला 17, 18, 19 उत्सव असणार आहे. उत्सवांमध्ये सेवा द्यायची आहे आणि अनेक सगळ्या 12 लँग्वेजेस मिळून ही सेवा उचलून धरणार आहेत आणि हा जो उद्घाटन सोहळा आहे, तो अत्यंत
काय म्हणतो ना आपण, की अगदी सक्सेसफुली म्हणजे यशस्वीरित्या नक्कीच भगवंतांच्या आशीर्वादाने तो पार पडणारच आहे आणि म्हणूनच ते ती सेवा देण्याची इतकी अतूट इच्छा आहे म्हणून तुमच्या कानावर घालूनच ठेवणार होते. कदाचित आपल्याला त्या शनिवारी आपला वर्ग नसेल तर आपण ॲडजस्ट करू. मी आधी काही वर्ग घेण्याचा प्रयत्न करेन. तर तेवढ्या त्या 16, 17, 18, 19 असे ते दिवस आहेत आणि 19ला सोमवार आहे, रक्षाबंधन आहे त्याच दिवशी, राखी पौर्णिमेच्या दिवशी. बलराम जयंतीचा उत्सव आहे आणि मंदिराचं उद्घाटन आहे. तर हे तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचवायची होती आणि प्रत्येकाने खारीचा वाटा उचललाय तसं प्रत्येकाने जसं आपल्याला म्हणतो ना आपण आपल्यातलं कारण हे जे भगवंतांनीच दिलेलं आहे हो. त्यांनी दिलेलं आहे आपण त्यांच्यासाठीच जेव्हा ते अ, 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 त्यांच्या सेवेमध्ये जेव्हा ते अर्पण करतो, तेव्हा नक्कीच ती ती कुठेतरी म्हणजे मनाला ते वेगळंच समाधान आहे आणि म्हणूनच खूप अनेक भक्तांनी असंख्य लाखो करोडो भक्त आता जोडले गेलेले आहेत या कॉन्ग्रिगेशनमध्ये या अ, सहभागी झालेले आहेत. या ऑनलाईन उपक्रमाचा भाग झालेले आहेत. ते सगळ्यांनी म्हणून प्रभुजींनी सांगितलं, की हे जे मंदिर उभारणी आहे, हे 4 वर्षापूर्वी प्रभुजींनी फक्त तो विचार मांडलेला आणि आज त्या विचारांनी पूर्णपणे ते सार्थ रूप असं अ, पूर्णपणे ती स्वरूपात म्हणजे काय म्हणतो ना आपण त्याला पूर्णत्व आलेलं आहे आणि नक्की ते मंदिर उभारलंय आणि म्हणून प्रभुजी म्हणाले, की हे सगळं या ऑनलाईन माध्यमातून म्हणजे कुठेतरी कोव्हिड ब्लेसिंग इन डिस्गाईज म्हणतो, तसं आपल्याला शाप की वरदान तसं ते वरदान ठरलेलं आहे, की ते वरदान अशा प्रकारे, की भगवंतांची म्हणजे भगवंतांनी परीक्षा आहे ही सगळी. आपण त्याच्यातनं गेलो आणि भगवंतांच्या कृपेने सगळं सुखरूपपणे बाहेर पडलेलो आहोत. अनेक गोष्टी झालेल्या आहेत. बऱ्याच वाईट गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाल्या आहेत किंवा बरेच आपल्या गोष्टीतनं सगळेजण गेलेले आहेत त्या टप्प्यामधून. आणि त्याच्यामध्ये हा जो ऑनलाईन सांगण्याचा उद्देश, की हे माध्यम जे आपल्याला मिळालं आणि हे माध्यम इतकं इतकं म्हणजे ह्याच्याकडे शब्दच नाहीत, की आज आपण घरात बसून हे ज्ञान घेऊ शकलो आणि भगवंतांच्या कृपेने मी हे तुमच्यापर्यंत आता पोहोचवू शकते. याचा खूप, खूप, खूप मनाला आनंद आहे आणि खूप भगवंतांचरणी याची म्हणजे मनापासून कृतज्ञता आहे आणि मनापासून खूप की जे आहे ते तूच दिलेलं ज्ञान आहे आणि भगवंतांपर्यंत पोहोचवण्याचा भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा भगवंतांचं हे ज्ञान प्रयत्न आहे. तर सांगण्याचा उद्देश हा म्हणून ह्या काही गोष्टी सांगाव्याशा वाटल्या. तर हा जो लेव्हल 2 चा वर्ग आहे तो आपण आता सुरू करणार आहोत. तुम्ही सगळे 18 दिवसाच्या टप्प्याला पार केलंय. कुठेतरी भगवंत आणि अर्जुनाचा संवाद तुमच्यापर्यंत प्रत्येक अध्यायामधून पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय आमच्या शिक्षकांनी, शिक्षिकांनी, की त्याप्रमाणे तो संवाद कारण जसं म्हटलं, की प्रत्येक अध्याय याला कुठेतरी त्याला तितकी आपण म्हणतो ना टाईम लिमिट आहे आणि म्हणून ते सीमित असल्यामुळे तेवढा अध्याय त्या एका तासामध्ये पूर्ण करायचा असतो. म्हणून त्याप्रमाणे त्या स्लाइड्स घेऊन ते ज्ञान, की त्या अध्यायाचं सार काय आहे तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवून तुम्हाला पुढच्या स्तरासाठी तयार करणं. हा त्यामागचा खूप मोठा उद्देश आहे आणि तो कुठेतरी तुमच्यासारखे भक्त जेव्हा अशी कंटिन्युइटी दाखवतात आणि आतून म्हणजे मला खूप आनंद आहे, की अनेक भक्त माझ्याशी गेले 15-20 दिवस सतत संपर्क साधून, की मी फक्त काही कारणासाठी जुलै महिन्याच्या बॅचला येण्यासाठी मी थोडा वर्ग आपला नाहीतर रेव्यानं आपला वर्ग सुरू होऊन 1-2 अध्याय नक्की आपले पूर्ण झाले असते. पण हरकत नाही, कुठेही घाई करायची नाही आणि तुम्ही सर्वांनी खूप सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. मनापासून आभार आहेत तुमचे सर्वांचे. आणि असा हा लेव्हल 2 चा टप्पा आपण सुरू करतोय. तर त्या लेव्हल 2 च्या टप्प्याचं स्वरूप आणि त्याच्या आधी आपण प्रार्थना म्हटलेली आहे. त्या प्रार्थना तुम्हाला पुन्हा ग्रुपवर सुद्धा मी टाकीन. गीतेमध्ये भगवद्गीतेच्या जशी आहे तशी त्या पुस्तकामध्ये सुरुवातीला या प्रार्थना आहेत ज्या मी म्हणतेच आणि त्यानंतर हा जो प्रणाम मंत्र आहे, जो प्रभुपादांचा प्रणाम मंत्र आहे. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ती वेदांत स्वामीन इति नामिनी. भक्ती वेदांत आणि म्हणूनच जे भक्ती वेदांत श्रीला स्वामी प्रभुपाद त्यांच्यासाठी ही वंदना आहे आणि त्यांच्यासाठी हा प्रार्थना मंत्र आहे. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे की ज्यांनी अगदी म्हणजे फक्त भारतात नव्हे त्या अख्ख्या जगभर हे ज्ञान पोहोचवलेलं आहे. आणि मग जो पंचतत्व मंत्र आपण म्हणतो तो म्हणजेच श्री चैतन्य महाप्रभू जे नित्यानंद प्रभू आहेत, त्यानंतर श्रीवास ठाकूर आहेत, त्यानंतर श्रीवासादि गौर भक्तवृंद आणि गदाधर आहेत आणि श्री अद्वैत आचार्य आहेत, गदाधर पंडित आहेत आणि श्रीवास ठाकूर आहेत. असे हे 5 जे पंचतत्व आणि हे प्रत्येक अवतार आहेत आणि हे
विस्तार म्हणजे बलराम हे विस्तार आहेत भगवंतांचे. श्रीकृष्णांचे विस्तार हे बलराम आहेत. म्हणजे आपण जेव्हा गोलोक आता आपण पुढे जाऊ गोलोकाचं जेव्हा आपण पूर्ण तो जो चार्ट आहे तो समजून घेऊ, तेव्हा तुम्हाला दिसेल की भगवंतांपासून खूप वेगळे नाहीत बलराम आणि त्यांनीच पूर्ण तिथे सगळं विस्तृत आहे. फक्त तो त्यांचा एक कुठेतरी विस्तार आहे. त्यांचं एक कुठेतरी एक्सटेन्शन आहेत बलराम हे. आणि त्यानंतर जे श्री अद्वैत आचार्य आहेत, गदाधर पंडित आहेत आणि श्रीवास ठाकूर आहेत. तर हे सुद्धा गदाधर पंडित हे राधाराणीचं, श्री अद्वैत आचार्य हे शिवाचं आणि श्रीवास ठाकूर हे प्रत्यक्ष भक्ताचं असं प्रतिनिधित्व त्यांनी नारद मुनींचं केलेलं आहे. आणि असं सगळ्यांचं प्रतिनिधित्व आणि या सगळ्यांच्या स्वरूपातून हा जो पंचतत्व मंत्र आहे याचं महात्म्य अत्यंत थोर आहे. कारण चैतन्य महाप्रभूंनी हा मंत्र आपल्यापर्यंत आणलाय, जो हरे कृष्णाचा महामंत्र आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा 16 बीजाक्षरी मंत्र आहे आणि या मंत्राचं महात्म्य तितकं थोर आहे. आपण हा मंत्र बरेच जण मला अनेक प्रश्न विचारतील आता, कारण हे जे चॅन्टिंग आहे, हा जे आपण ध्यान करतो आणि आपण हे जे माळा जपतो आपण तर या जपताना अनेक आपल्याला अनुभव येतात आणि आपण हे सगळं अपराधी भावनेमध्ये म्हणजे त्या स्तरावर आपण ज्या करतो आहे ते 3 स्तर आहेत. हा एक नाम अपराध, नाम आभास आणि शुद्ध नाम. मग नाम अपराध म्हणजे आपलं मन सैरवैर आहे हो. आपलं मन या प्रापंचिक सगळ्या गोष्टींमध्ये इतकं अडकलेलं आहे, की त्यामुळे ते इतकं सैरवैर आहे, की आत्ता इथे आहे तर दुसऱ्या क्षणी ते न्यूयॉर्कला आहे, तर जपानला आहे, तर अमेरिकेला आहे. इतकं असं हे मन जे अर्जुनाने सुद्धा भगवंतांना प्रश्न 6व्या अध्यायात विचारलाय, की इतकं हे चंचल आहे मन. आणि म्हणूनच मग अशा मनाला आपण खूप काबूत ठेवणं गरजेचं आहे. आणि या मंत्राची जी गांभीर्यता आहे आणि तो मंत्र तितक्या तितक्या सचोटीने आणि तितक्या आतून आपण अंतर म्हणतो ना आपण अंतर्मनापासून आणि मग अगदी एक माळ आपण जप केला तरी तो इतका मनापासून करणं गरजेचं आहे. मग ती जी चंचलता आहे ती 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 जी एकाग्रता आपल्यामध्ये आणायची आहे चंचलता घालवून, तर त्यासाठी गौर निताईच म्हणजे श्री चैतन्य महाप्रभू आणि श्री नित्यानंद प्रभू. म्हणूनच या पंचतत्व मंत्राला अनेक वेळेला तुम्ही जपाल, त्याला 160 माळा तुम्ही केल्यात, 108 माळा केल्यात, तरी त्याचं महात्म्य इतकं थोर आहे, की ते तुम्हाला त्या हरे कृष्णाच्या मंत्रामध्ये, की हरे कृष्णमध्ये सांगताय, की राधे मला कृष्णाच्या भक्तीत ठेव. मग ती जी हरे आहे ती कृष्णाची अंतर्यामी शक्ती राधा आहे हो. राधा आणि कृष्ण हे वेगळे नाही. राधा ही भगवंतांचाच एक प्लेजर पोटेन्सी आहे. म्हणजे एक आनंदी शक्ती आहे भगवंतांची ती. आणि म्हणूनच अशी ही जी शक्ती आहे त्याला आपण कुठेतरी विनंती करतोय, कुठेतरी आपण प्रार्थना करतोय, की आम्हाला कृष्णाच्या भक्तीत ठेव. आणि म्हणून तो मार्ग आहे तो राधेपासूनच जातोय, राधेच्या थ्रूच जातोय. म्हणून राधाराणीचं अत्यंत महात्म्य आहे. राधाराणीचं खूप महात्म्य आहे, जिचं पूजन केलं जातं, जिच्या नामस्मरण केलं जातं, की त्या राधेलाच आपण विनंती करतो आहोत, की तू आम्हाला कृष्णाच्या त्या भक्तीमध्ये ठेव म्हणून. आणि म्हणून अशासाठी हा पंचतत्व मंत्र आणि तितकाच हरे कृष्णाचा महामंत्र हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि मग आपण म्हणतो की व्हाय लेव्हल्स इन अंडरस्टँडिंग गीता कोर्स. हे इंग्लिशमध्ये आहेत कारण या मूळ ज्या स्लाइड्स आहेत त्या इंग्लिशमध्ये प्रत्येकाचंच भाषांतर थोडासा जो काही आपण म्हणतो की व्हॉलेंटियर्स म्हणजे जे सेवक आहेत, तर त्या सेवकांनी जितके असतात तितके, पण हे जे काही काम आहे, तर त्यासाठी थोडं आपण म्हणतो ना मनुष्यबळ जसं लागतं एरवी, तसं हे 4 हात लागतात मदतीला. तर काही गोष्टी सगळ्याच मराठीमध्ये ट्रान्सलेट करायला जमल्या नाहीयेत अजून. तर हळू-हळू टप्प्याने चालू आहे. पहिला झालाय, दुसऱ्या टप्प्यावरच्या मेन स्लाइड्स 18 झाल्या आहेत. पण ह्या ज्या काही कॉमन स्लाइड्स आहेत, त्याच्यामध्ये आपण प्रयत्न असतो, की तुम्हाला त्या गोष्टी तुमच्यापर्यंत ती गोष्ट समजावून सांगावी आणि त्यासाठीच हा प्रयत्न आहे. आणि म्हणून ह्या इंग्लिश स्लाइड्स फक्त वापरल्या जातात तेवढ्या कारणासाठी. तर इन माय बुक्स, द फिलॉसॉफी ऑफ कृष्णा कॉन्शियसनेस इज एक्सप्लेन्ड फुल्ली. So if there is anything which you do not understand, then you simply have to read again and again. By reading daily, the knowledge will be revealed to you, and by this process, your spiritual life will develop. की तुम्ही वाचा म्हणजे तुम्ही आता या अध्ययन वर्गाला आलात तर प्रश्नच नाही. प्रयत्न तोच आहे, की तुमच्यापर्यंत हे ज्ञान जितक्या सोप्या पद्धतीने म्हणण्यापेक्षा जसं प्रभुपादांनी सांगितलंय, तसंच्या तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न असेल. आणि म्हणूनच मग प्रभुपाद म्हणतायत, की हे जे आहे हे तुम्हाला कळण्यासारखं याच्यामध्ये भरपूर आहे विच पण तुम्हाला बऱ्याचदा असं जाणवेल, की मला काहीच कळत नाहीये. तर तेव्हा तुम्ही ते खूप वेळेला वाचा, अनेक वेळेला वाचा. म्हणून प्रभुपाद म्हणतात, की मी माझ्या पुस्तकांमधनं आहे, तुमच्यामध्येच आहे आणि प्रभुपाद आपल्या बरोबर आहेत त्यांच्या पुस्तकातून.
त्यांच्या पुस्तकातून ते जिवंत आहेत आणि प्रभुपाद आपल्या बरोबर आहेत. कारण त्यांनी जी पुस्तकं लिहिली आहेत ती भगवद्गीता सुद्धा प्रत्यक्ष भगवंतांनी जणू काही ते ज्ञान प्रत्यक्ष भगवंत प्रभुपादांना डिक्टेट करत होते. डिक्टोफोनचा वापर जेव्हा ते करत होते आणि भगवद्गीतेचे अध्यायच्या अध्याय ते लिहून काढत होते, तेव्हा ते निश्चितपणे म्हणजे भगवंतांचं जे वास्तव्य आहे आणि भगवंतांचा वास त्यांच्याबरोबर होता. भगवंतांचं त्यांच्याबरोबर असणं असायचं आणि त्याच म्हणूनच ही भगवद्गीता प्रभुपाद म्हणतायत, "मी जशीच्या तशी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकलो" आणि म्हणूनच या लेव्हल्स का करायच्या आहेत, की जितकं खोल तुम्हाला ते अभ्यासायचंय, की जसं तुमच्या 18 दिवसामध्ये तुमच्या मनामध्ये असंख्य प्रश्नांचा अ, अ, काय म्हणतात ना, हल्लकल्लोळ झाला असेल. कारण मनात बरेच प्रश्न असतात. तर प्रत्येक श्लोकाचं निरूपण करणं तिथे कठीण आहे वेळेअभावी. म्हणून हा पुढचे लेव्हल्स आहेत. मग त्याच्याही पुढच्या लेव्हल 3 ला अजून 2 पुस्तकं ॲड केली जातात आणि जी भगवद्गीतेशीच संलग्न आहेत. सॉरी. संलग्न आहेत जी ईशोपनिषद, भक्ती रसामृत सिंधू, ईशोपनिषद, भक्ती रसामृत सिंधू आणि उपदेशामृत अशी 3 पुस्तकं जी भगवद्गीतेशीच संलग्न आहेत आणि ज्या आपल्या गोस्वामींनी ती लिहिलेली आहेत. त्यांचं महात्म्यही तितकंच थोर आहे. त्यानंतर मग प्रत्येकाने 1 राउंड चॅन्टिंग ऑफ हरे कृष्णा, की या दुसऱ्या लेव्हलला आल्यानंतर कुठेतरी एक बांधिलकी मग आपण म्हणतो ना, की जसं आपण 1ली, 2री, 3री, 4थीत जातो तसा अभ्यासक्रम वाढतो. तसे आपल्याला काही नियमही लागू पडतात, की आपली जी पात्रता असते ती आपण स्वतः थोडीशी त्याप्रमाणे स्वतःला सिद्ध करायचं असतं आणि म्हणूनच मग जे आपण माळ जपतो तर ती नक्कीच दुसऱ्या लेव्हलवर आलेल्यांनी ती एक माळ तरी चॅन्टिंग करण्याचा प्रयत्न करावा. मग नंतर लेव्हल 3 ला 4 माळा असाव्यात. लेव्हल 5 ला भक्तिशास्त्रीला तर 16 माळा जे करतात सॉरी त्यांना त्याच्यात घेतलं जातं आणि म्हणूनच ते 16 माळा चॅन्टिंग करणं. मग शेवटी जे नामस्मरण आहे ना, त्याचा महिमा अगाध आहे हो. म्हणजे मी स्वतः प्रचिती घेतली, की ज्या क्षणी म्हणजे आपल्या 16 माळा मग बऱ्याचदा आपल्या प्रापंचिक गोष्टींनी होणार नाहीत असं होऊ शकतं. पण तो प्रयत्न करावा, की कमीत कमी प्रमाणात ह्या गोष्टी घडतील आणि म्हणून त्या 16 माळा आपल्या पूर्ण झाल्याच पाहिजे. जसं आपण जेवतो, भूक लागल्यावर पोटाला भूक लागली म्हटल्यावर आपण पोटाला जाळत नाही, पोटाला उपाशी ठेवत नाही. त्याचप्रमाणे या आत्म्यालाही उपाशी ठेवायचं नाही. या आत्म्यालाही ते आध्यात्मिक अन्न पोहोचवायचं आहे आणि म्हणूनच ते नामस्मरण हे नामस्मरणच आपल्याला ते अन्न देत असते आणि म्हणूनच हे नामस्मरण खूप महत्वाचं आहे आणि तरच या भगवद्गीतेचं आकलन होण्यासाठी तुम्हाला सुद्धा तितकं कारण मनात श्रद्धा असेल तर त्या श्रद्धेने त्या नामस्मरणाने तुमची ती श्रद्धा अजून दृढ होत जाते आणि ती दृढता तुम्हाला कळते आणि ती दृढताच तुम्हाला या ज्ञानाला अतिशय सुंदरपणे आत्मसात करायला मदत करत असते. आणि हाच प्रामाणिक प्रयत्न आहे म्हणून प्रत्येकाने एक माळ तरी जप करणं आवश्यक आहे. त्यांनी 18 दिवसाचा कोर्स सॉरी 18 दिवसांचा कोर्स पूर्ण करणं गरजेचं आहे. कारण कुठेतरी बेसिक आहे. तर कुणाला कंपल्शन नाहीये, मॅन्डेटरी नाहीये. पण तरी पण मग आणि मग आपण कसं ते करावं? तर सेल्फ स्टडी आहे. तुम्ही स्वतः म्हणजे तो अध्याय झाल्यानंतर एक प्रार्थना आहे प्रत्येकाला, की अध्याय नक्की वाचा. जितके श्लोक मग मी ते टप्प्याटप्प्यानेच जाणार आहे. तर आपण आता आठवड्यामध्ये 2 किंवा 3 दिवस भेटण्याचं ठरवलंय. तर त्या एका आठवड्यामध्ये एक अध्याय पूर्ण करण्याचा प्रयत्न असेल. त्यानंतर क्लासेस, असेसमेंट, रीडिंग, लिसनिंग, क्विज तुम्ही तुमचा पण सहभाग दाखवायचा याच्यामध्ये. जे काही प्रश्न विचारले जातील किंवा तुम्हाला तुमची मतं विचारली जातील, तर कृपया सगळ्यांनी सहभागी व्हा आणि प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभागी होऊन त्या प्रश्नांची उत्तरं द्या. तुमचे विचार तर नक्कीच मांडा आणि तुमच्या मनातले प्रश्नही मला विचारा. त्यासाठी आपण एक क्वेशन आन्सर सेशन नक्की प्रत्येक अध्यायाच्या शेवटी 15 ते 20 मिनिटं ठेवणार आहोत आणि नक्कीच मग याच्या काही ज्या असाइनमेंट्स आहेत, क्विझेस आहेत, त्याच्या लिंक्स पण तुम्हाला शेअर केल्या जातील ग्रुपवरती आणि त्या क्विज सगळ्यांनी अटेंड करा. ते क्विज तुम्ही जर सोडवल्या तर तुम्हाला कुठेतरी तो अध्याय थरो झाल्याची आपण म्हणतो ना, की आपण जसं म्हणतो उजळणी केल्यानंतर आणि ज्या परीक्षा घेतल्या जातात प्रत्येक मुलांच्या त्या ह्याच्यात आय एम सॉरी. त्या इयत्तेमध्ये मग युनिट टेस्ट आहे, सेमिस्टर आहे. कारण का ती असेसमेंट, ती पडताळणी केली जाते, की काय ते ज्ञान घेतलंय आणि ते ज्ञान किती कळलं आहे आणि त्या म्हणूनच कुठेतरी जेव्हा त्या क्विझेस दिल्या जातात, तेव्हा ते ज्ञान पुन्हा त्याचा उजाळा येतो आणि पुन्हा ती उजळणी केली जाते. त्याने तो अभ्यास केला जातो आपल्याकडून. म्हणून ते गरजेचं आहे. लिसनिंग, श्रवणम. श्रवणम ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण जितकं तुम्ही ऐकाल आणि ते रेकॉर्डिंग्ज ऐका मग, पण जसं मी म्हटलं, की अशा लाईव्ह सेशनचा इम्पोर्टन्स हा वेगळाच आहे. तुम्ही प्रत्यक्ष संपर्क साधू शकतो आपण, ज्याच्यामध्ये आपलं कम्युनिकेशन जास्त वाढू शकतं. वाचन वाढवा,
आणि नंतर मग टीचिंग असाइनमेंट्स आणि याच्याप्रमाणे तुम्ही पुढे जाऊ शकता. जसं आपण 18व्या वर्गामध्ये उद्घाटन सोहळ्याच्या दिवशी, उद्घाटन दिनाच्या दिवशी जसा संकल्प घेतो, तसाच हा एक संकल्प आहे जो प्रत्येकाने मनात करावा आणि एक वेळेला हरे कृष्णाचा महामंत्र म्हणावा. ही प्रत्येकाला मनापासून प्रार्थना आहे. आय शॅल चॅन्ट 1 राउंड ऑफ हरे कृष्ण महामंत्र एव्हरी डे. मी दररोज एक माळ तरी हरे कृष्ण महामंत्राचं निश्चितच नामस्मरण करेन. आय शॅल रेग्युलरली अटेंड गीता क्लासेस. मी या अध्ययन वर्गाचे, हे जे भगवद्गीतेच्या अध्ययन वर्गाचे वर्ग आहेत, ते मी अगदी नियमितपणे न चुकता त्याला उपस्थित राहील. आय शॅल ऍक्टिव्हली पार्टिसिपेट इन डिस्कशन्स ड्युरिंग द क्लासेस. मी क्लासच्या दरम्यान किंवा वर्गाच्या दरम्यान होणाऱ्या जाणाऱ्या चर्चेमध्ये अत्यंत ऍक्टिव्हली सहभागी, मी अत्यंत चांगल्या प्रकारे सहभाग माझा दर्शवेन. आय शॅल फॉलो स्ट्रिक्ट मेसेज इन एथिक्स ऑन दी क्लास चॅट बॉक्स अँड व्हॉट्सअप. मग तुम्ही त्या जे काही मेसेजेस पाठवतायत, मग ते गीतेच्या अध्ययन वर्गाच्या व्यतिरिक्त नसावे. तुम्हाला जरी तो ग्रुप ओपन केला आहे, बऱ्याचदा ते ग्रुप म्हणून फक्त ऍडमिन्सनाच ओपन केले जातात, पण आता आपण लेव्हल 2 ला आलेलो आहोत आणि लेव्हल 2 ला तुम्हाला त्याचं महात्म्य अजून चांगल्या स्वरूपामध्ये कळतं. चांगल्या स्वरूपामध्ये त्याची गांभीर्यता आलेलं आहे त्याचं, आणि म्हणूनच तुम्हाला तो ग्रुप ओपन केलेला असतो की जेणेकरून आपण एकमेकांशी संपर्क साधू शकतो. हे आपल्या इस्कॉन मँगलोर टेम्पलचे सगळे डिटेल्स आहेत, त्याचं वर्ग, त्याचे ऍड्रेस आहे, कुठे आहे ते. आणि आता नवीन जे टेम्पल सुरू होते ते नागपूरला नसून कुलाईला आहे, आणि तिथून आपल्याला ते मंदिर जवळ आहे. नामनिष्ठ दास प्रभूजी हे या मंदिराचे अध्यक्ष आहेत. अशा प्रकारे आपण या 4 स्लाइड्स थ्रू एवढंच जाणायचं आहे, की आपण हे अध्याय पूर्ण करणार आहोत. संकल्प मनामध्ये सगळ्यांनी करा आणि सगळ्यांनी माझ्याबरोबर एकदा हरे कृष्णाचा महामंत्र म्हणूया आपण सगळे. सगळे म्हणा, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम राम. सगळ्यांनी अनम्यूट होऊन म्हणू शकता. जय हो श्री कृष्ण चैतन्य. पंचतत्व मंत्र म्हणा पहिल्यांदी. जय हो श्री कृष्ण. जय हो श्री श्री कृष्ण कृष्ण चैतन्य चैतन्य प्रभू नित्यानंद प्रभू प्रभु नित्यानंद नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे हरे. हरी बोल हरी बोल. हरे कृष्ण. हरे- सगळ्यांनी असा या जपावरती या भगवंतांच्या नामावर नामस्मरण करावं आणि त्याच्यावर एक माळ नक्की जपण्याचा प्रयत्न करा. मग या माळा वाढवण्याचा प्रयत्न करा. जसं जसं तुम्हाला शक्य होईल तसा निश्चितच जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरू करतो आहोत. तर मी आता हे शेअरिंग थांबवते आणि तर असा हा अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, याची आपण आज सुरुवात करणार आहोत. त्याआधी उपोद्घात किंवा सुरुवातीच्या सगळ्या माहितीमध्ये जो उपोद्घात दिलेला आहे प्रभुपादांनी, तोही प्रत्येकाने वाचायचा प्रयत्न करा. ज्याच्यामध्ये मनोगत, प्रिफेस याला म्हणतो आपण उपोद्घात, त्याच्यामध्ये प्रभुपादांनी सगळं सार आणि
सगळी माहिती आणि जे काही ज्ञान दिलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय सार स्वरूपामध्ये प्रत्येक अध्यायाबद्दल सुद्धा त्याच्यात सांगितलेलं आहे. तर नक्की ते वाचण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यातून पण जा. मी आता तिथपासून सुरू नाही करते, आपण अध्यायाला सुरुवात करतो आहोत. आणि जी गुरु परंपरा म्हटलेलं आहे, ही गुरु परंपरा आहे बघा, की श्रीकृष्णापासून सुरू झालेली, मग ब्रह्मा, नारद, व्यास, मध्व, त्यानंतर पद्मनाभ, गुरुहरी, माधव, अक्षोभ्य, जयतीर्थ, ज्ञानसिंधू, दयानिधी, विद्यानिधी, राजेंद्र, जयधर्म, पुरुषोत्तम, त्यानंतर ब्रह्मण्य तीर्थ, व्यासतीर्थ, लक्ष्मीपती, माधवेंद्रपुरी, ईश्वरपुरी, नित्यानंद, अद्वैत जे आहेत, श्री चैतन्य महाप्रभू, रूप गोस्वामी म्हणजे स्वरूप किंवा सनातन गोस्वामी, रघुनाथ गोस्वामी, जीव गोस्वामी, असे हे जे गोस्वामी मी म्हंटल की जी पदवी दिली गेली चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये, जे गोस्वामी ज्यांनी जे स्वतःच्या इंद्रियांचं प्रभुत्व करतात, स्वतःच्या इंद्रियांवर त्यांचा पूर्णपणे नियंत्रित आहेत, ते त्यांच्या इंद्रिय त्यांच्या नियंत्रणाखाली आहेत, असे हे गोस्वामी. कारण ते त्या इंद्रियांच्या आहारी जात नाही, त्यांना गोदासा म्हणतात, की ते त्या इंद्रियांचा कुठेतरी सेवक होतात. परंतु जे इंद्रियांना वश होऊ न देता, इंद्रियांशी वश होऊ न देता त्या इंद्रियांना काबूत ठेवतात, ते गोस्वामी, ज्यांच्यावर पूर्णपणे, ज्यांच्या स्वतःच्या ताब्यात ती इंद्रिय असतात. त्यामुळे ते निश्चितच योग्य प्रकारे त्यांचं जे वर्तन असतं ते आदर्श वर्तन असतं. त्यानंतर कृष्णदास, नरोत्तम, विश्वनाथ, बलदेव म्हणजे जगन्नाथ जे आहेत, भक्ती विनोद, गौरकिशोर, बाबा महाराज, त्यानंतर भक्ती सिद्धांत सरस्वती जे आपल्या भक्ती वेदांत स्वामी श्रीला प्रभुपादांचे गुरु आहेत, ते भक्ती सिद्धांत सरस्वती महाराज. अशी ही गुरु परंपरेतून आलेली 32वे जी परंपरा, 32वे जे गुरु आहेत ते श्रीला प्रभुपाद आहेत, स्वामी श्रीला प्रभुपाद, भक्ती वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद. तर असं आपण हे अर्जुन विषाद योग. मग आता ही भगवद्गीता जाणायची, जसं मघाशी माताजी म्हणाले की हे मॅन्युअल आहे, हे जाणून घ्यायचं आहे, याच्यामध्ये इतकं सगळं प्रॅक्टिकल ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे की अनेक गोष्टी, म्हणजे जसं आपण म्हणतो की अर्जुनाला ही भगवद्गीता भगवंतांनी संघर्षाच्या ठिकाणीच सांगितलेली आहे. कुठेही आजूबाजूला कुठल्याही एका बाजूला नेऊन मी हे तुला ज्ञान देतोय आता असं नाही, प्रत्यक्ष रणांगणावरती जिथे रथ माझा मध्ये नेऊन ठेव, सेन योरू बयोर मध्ये स्थापन रथ झालेला आहे. आणि अशा प्रकारे स्थापन झाला आहे की तिथून त्यांना त्यांचे गुरु द्रोण दिसत आहेत, भीष्माचार्य आपले भीष्म पितामह दिसत आहेत, आणि ह्या सगळ्याचा अर्जुनाला खूप त्रास होतो आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे अर्जुनाने आपलं शस्त्र खाली ठेवून दिलेलं आहे. या अध्यायातून आपल्याला हेच जाणता येतं. जो तुमच्यापर्यंत 18 दिवसाच्या वर्गामध्ये तुम्हाला जे ज्ञान दिलेलं आहे, निश्चितच ते सगळं ज्ञान या प्रत्येक अध्यायातूनच आहे, परंतु त्याला कुठेतरी संक्षिप्त स्वरूपात केलेलं आहे, जे आपण आता जास्त सखोल स्वरूपामध्ये जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्जुन विषाद, विषाद म्हणजे विषण्ण झालेला आहे अर्जुन, आणि त्याचं मन अतिशय कुठेतरी आपण म्हणतो ना की ज्यांनी सरेंडर केलंय, की भगवंतांना शरण गेलेले आहेत अर्जुन. का? कारण कुठेतरी त्याच्या मनामध्ये जी चंचलता, मनामध्ये जो सगळा कलह, सगळा विचारांचा हल्लकल्लोळ झालेला आहे, त्याच्यामुळे तो निर्णयाला येऊ शकत नाही. आणि म्हणून त्यांनी स्वतःला गुरूंचा शिष्य, भगवंतांचा शिष्य मानलेला आहे, आणि तो भगवंतांचा एक निर्मळ शिष्यच आहे. आणि म्हणून अशा या अर्जुनाचं महात्म्य थोर आहे. आणि या अर्जुनाच्या माध्यमातून, की म्हणूनच ज्या प्रकारे हे भगवद्गीतेचं ज्ञान हे सोपं नाही, जितकं खोल सखोल तुम्ही जाल तितकं तुम्हाला रोजच्या रोज ते नवीन काही गोष्टी उलगडतात तुमच्या मनामध्ये. म्हणजे इतक्या 4 वर्षाच्या अनुभवातून सुरुवातीला मी इतका अभ्यास नाही करू शकत होते, पण जसं जसं तुम्ही ज्ञान तुमचं वाढत जातं, निश्चितच तुमच्या मनात प्रश्न निर्माण होतात, पण ते ज्ञानच तुम्हाला पुढे एनलाइटन करत असतं. त्या गोष्टींविषयीच्या ज्या काही मनामध्ये शंका, काही मनामध्ये जे विचार असतात, त्या विचारांना क्लॅरिटी मिळते आणि निश्चित ते जाणून घेतलं जातं. अशा प्रकारे या अर्जुन विषाद युगाला तुम्ही ज्या स्वरूपात जाणलं त्यालाच आपण आज सखोल स्वरूपामध्ये जाणणार आहोत, जिथे अर्जुन शेवटच्या क्षणी विषण्ण झालेला आहे आणि त्यांनी आपलं धनुष्य खाली ठेवून दिलेलं आहे, आणि तो अजिबात इच्छा नाहीये त्याला, आणि अजिबात युद्ध करण्याची त्याची इच्छा नाही. आणि त्याची कारणंही त्यांनी सांगितली, जी आपण 18 दिवसांच्या वर्गात जाणली, आणि आताही आपण त्यांना अजून सखोल जाणणार आहोत. तर
मी इतर कुठल्या स्लाइड्स, इंग्लिश स्लाइड्स आहेत काही माझ्याकडे, पण मी तो आत्ता वापर करत नाहीये त्याचा. आणि जितकी कम्फर्टेबल म्हणजे जशी आहे तशी भगवद्गीता, शेवटी हे जे काही परपट आहेत, ही जी काही तात्पर्य किंवा प्रभुपादांनी लिहिलेलं आहे, हे सगळं जसंच्या तसं हे पोहोचवलं जातं. आणि शेवटी म्हणूनच भगवद्गीता जशी आहे तशी यातला प्रत्येक श्लोकावरती आपलं विवचन होणार आहे आणि निश्चितच आपण ते यथासांग पद्धतीने चर्चा करण्याचा त्याचा प्रयत्न करणार आहोत. निश्चित तुमच्या मनातले प्रश्नही आपण त्यांची उत्तरं देणार आहोत. तर श्लोक पहिल्यापासून मी सुरू करते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. हा प्रश्न कोण विचारतंय बघा. धृतराष्ट्र विचारताय. धृतराष्ट्र उवाच हा एकमेव श्लोक धृतराष्ट्रांच्या तोंडी आहे सगळ्या भगवद्गीतेमध्ये. आणि जो पहिलाच श्लोक आहे ज्याने या महाभारताला सुरुवात झाली. आणि हे जे महाकाव्य आहे भगवद्गीतेचं ते त्याच वेळी लिहिलं गेलेलं आहे. आणि म्हणून मग धृतराष्ट्र म्हणतायत संजयाला, कुणाला वाचण्याची इच्छा असेल तर त्यांनी हँड रेज करू शकता, मी तुम्हाला वाचायला देईन. तर आपण अनुवाद आणि तुम्हाला काही तात्पर्य वाचण्याची इच्छा असेल तर नक्की सांगा. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले. बघा मन किती साशंक आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी, जी विपरीत आणि तमो बुद्धी होती कोणामध्ये होती, ती सगळ्यात जास्त दुर्योधनामध्ये होती. आणि कारण त्याला भगवंतांनी मध्यस्थी करून सुद्धा त्याला उपरती झाली नव्हती आणि त्याला कुठल्याही प्रकारचं मनामध्ये हे आलं नव्हतं. पण सुईच्या टोका एवढं सुद्धा राज्य आम्ही पांडवांना देणार नाही, तिथे ते युद्ध कुठेतरी अटळलं. मग आता काय विचारतायत प्रश्न, धृतराष्ट्र काय म्हणतायत, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले. हा प्रश्न धृतराष्ट्र संजयाला विचारत आहेत. आणि संजय कोण आहे, तर इथे संजयाचं तुम्हाला माहिती असेलच 18 दिवसांच्या वर्गातून. तर संजय हा एक प्रामाणिक सचिव आहे. कोणाचा, धृतराष्ट्रांचा. आणि धृतराष्ट्र हे जन्मांध होते. त्यामुळे ही जी दिव्य दृष्टी दिली गेली ती व्यासांनी धृतराष्ट्राला न देता का बरं दिली असेल संजयाला, कारण त्यांच्या डोळ्यांनी ते सगळं बघत होते. आणि म्हणूनच त्यांच्या डोळ्यातून म्हणजे कुठेतरी ती दिव्य दृष्टी जेव्हा दिली तेव्हा संजय त्या युद्ध भूमीवरचा प्रत्येक क्षण आणि क्षण याची माहिती धृतराष्ट्राला देत होते. अशा प्रकारे त्यावेळेचं ते ज्ञान ते इतकी कुठेतरी आपण म्हणतो ना की ऑलरेडी हे ज्ञान इतकं प्रगत होतं. मग तात्पर्य आपण घेऊया, अगदी सगळं घेऊया नको, पण काही भाग घेऊन तुम्ही निश्चित जाणण्याचा काही तात्पर्य मी छोटी असली तर सखोल घेणारच आहे, की ते वाचल्यानंतर तुम्हाला तिथली काय अडचण आहे हेही तुम्ही समजू शकता आणि तुम्हाला कसं कळलं आहे हे तुम्ही मला सांगू शकता. भगवत तात्पर्य, ट्रान्सलेशन अँड पर्पट, की हे जे अनुवाद आहे आणि तात्पर्य आहे हे श्रीला प्रभुपादांद्वारे आणि श्रीला प्रभुपाद की जय. भगवद्गीता हे मोठ्या प्रमाणावर वाचले जाणारे आस्तिक्यवादी विज्ञान आहे व याचा सारांश गीता महात्म्यामध्ये दिलेला आहे. त्या ठिकाणी सांगण्यात आले की मनुष्याने भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांच्या मदतीने भगवद्गीतेचे अत्यंत काळजीपूर्वक अध्ययन केले पाहिजे. मला 1 सेकंद द्या. आणि म्हणून भगवद्गीता हे मोठ्या प्रमाणावर वाचले जाणारे आस्तिक्यवादी विज्ञान आहे व याचा सारांश गीता महात्म्यामध्ये दिलेला आहे. त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे की मनुष्याने भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांच्या मदतीने भगवद्गीतेचे अत्यंत काळजीपूर्वक अध्ययन केले पाहिजे आणि त्या प्रकारे वैयक्तिक हेतुपूर्वक अर्थ न लावता कृष्ण भक्तांकडून ती समजून घेतली पाहिजे. भगवद्गीता ही कोणत्या पद्धतीने जाणून घ्यावी याबद्दलचे स्पष्ट उदाहरण गीतेमध्येच आहे व ते म्हणजे अर्जुन होय. त्याने भगवद्गीता प्रत्यक्ष भगवंतांकडून श्रवण करून जाणून घेतली. एखादा अशा वैयक्तिक हेतूरहित
गुरु शिष्य परंपरेतून ज्ञान जाणून घेणे इतपत भाग्यवान असेल तर समग्र वैदिक ज्ञान तसेच जगातील इतर सर्व शास्त्रांमधील ज्ञान त्याला नक्कीच समजते. या ज्ञानाव्यतिरिक्त इतर शास्त्रांमध्ये न आढळणाऱ्या देखील सर्व गोष्टी तो भगवद्गीतेमध्ये पाहू शकेल. भगवद्गीतेचं हे एक दुर्मिळ वैशिष्ट्य आहे. हे ज्ञान साक्षात पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्यामुळे परिपूर्ण असे अस्तिक्यवादी विज्ञान आहे बघा, कारण ही भगवंतांच्या तोंडून आलेली आहे. भगवंतांच्या मुखकमलातून आलेली ही भगवद्गीतेचं ज्ञान आहे आणि म्हणूनच ते उत्तम कृष्ण भक्ताकडूनच निश्चित जाणून घ्यावं की त्याचं काळजीपूर्वक अध्ययन करणं. मग ते कुठेतरी मटेरियलिस्टिक दृष्टिकोनातून नाही अभ्यास करू. तुम्ही जेव्हा गीतेचं अध्ययनच करायला घेताय, जेव्हा वाचायला घेता आहे, तेव्हा निश्चित असा अनुभव येणार की आपल्याला त्यातलं कळत नाहीये काही, कारण हे साहजिक आहे. कारण त्या प्रकारे ते ज्ञानच इतकं त्या महात्म्य आहे त्या ज्ञानाचं की कुठल्याही आयडिओलॉजीज म्हणजे कुठल्याही काल्पनिक गोष्टींद्वारे आणि कुठल्याही जस गृहीत धरलं आहे त्या गोष्टींद्वारे न जाणता ते प्रत्यक्षरित्या ज्या कृष्ण भक्तांकडून तुम्ही जाणता आहे ती कुठेतरी ऑथेंटिसिटी आहे त्याला. जसं आपण म्हणतो श्लोक, की जे संस्कृतचे श्लोक हे भगवद्गीतेची ऑथेंटिसिटी आहे आणि म्हणून ते श्लोक आपल्याला माहिती असणं, श्लोक मुखोद्गत असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यानंतर आपण शेवटचा पॅराग्राफ घेऊया. आता जे अस्तिक्यवादीचा शब्दशः अर्थ काय? अस्तिक्यवादी म्हणजे अस्तिक्य, की आपण नास्तिक आणि आस्तिक म्हणतो, मग हे आध्यात्मिक आहे, अस्तिक विचारांचं आहे, की ज्या प्रकारे आपला भगवंतांवर, म्हणून मी जसं म्हटलं की पहिला टप्पा श्रद्धा आहे, भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे, म्हणून ती आस्तिक्यवादी, की त्या विचारांवर पूर्णपणे श्रद्धा आहे. त्या विचारांना जी काही भगवद्गीतेने ज्ञान दिलेलं आहे ते आस्तिकवादी आहे आणि ते पूर्णपणे त्याच्याशी आपण म्हणतो ना की कन्व्हिन्सिंग आहे ते पूर्णपणे, की ज्यांना त्याच्यावर विश्वास आहे तेच त्यांना कन्व्हिन्सिंग वाटेल अशा प्रकारचं आहे. कुठल्याही आस्तिक लोकांनी, म्हणूनच ते श्रद्धाळू लोकांनाच कळणार असं ज्ञान. आलं लक्षात? येस. पांडव आणि धृतराष्ट्राचे पुत्र हे दोघेही एकाच कुटुंबातील होते, पण या ठिकाणी बघा, या ठिकाणी मग बाकी ज्या गोष्टी आहेत त्या खूप बॅकग्राऊंड आहेत त्याची, म्हणून आपण फक्त त्या श्लोकाचं जे काही आहे, म्हणून बऱ्याच वेळेला मी काही ठराविक पॅरेग्राफ स्किप करून, कारण आपण घेणार आहोत प्रत्येक श्लोकावर विवेचन असेल आणि प्रत्येक श्लोकावरती मी तुम्हाला जितकं जास्तीत जास्त माझ्याकडून ज्ञान देता येईल तो माझा प्रयत्न असेल आणि म्हणून हेच तात्पर्य घेऊन आपण त्याचं विश्लेषण करायचं, विवेचन करायचं आहे आणि त्याबद्दल आपण चर्चा करू शकतो. तुमच्या मनातले, जसे आता माताजींनी विचारलं त्या क्षणी तुमच्या मनातले प्रश्न मला विचारू शकता आणि त्यानंतरही शेवटी सुद्धा आपण निश्चित या गोष्टींची चर्चा करू शकतो. पांडव आणि धृतराष्ट्रांचे पुत्र हे दोघेही एकाच कुटुंबातील होते, पण या ठिकाणी धृतराष्ट्राचं अंतर्मन उघडं करून दाखवण्यात आलेलं आहे. त्याने मुद्दाम आपल्या पुत्रांचा कुरु म्हणून उल्लेख केला आणि पांडुपुत्रांना कुळाच्या वारस हक्कातूनच वगळले. यावरून कोणीही धृतराष्ट्राचा आपल्या पुतण्यांशी म्हणजेच पांडुपुत्रांशी असणारा विशिष्ट संबंध सहजपणे जाणू शकतो. प्रारंभी केलेल्या चर्चेवरून हे निश्चित आहे की ज्याप्रमाणे भाताच्या शेतातून अनावश्यक तूण काढून टाकले जाते, त्याप्रमाणे धर्मपिता, वीड म्हणतात बघा, जी जी शेतामध्ये लागते, की ज्या प्रकारचे एक प्रकारचे अनावश्यक तण असतात ते, आणि ते तण शेतामधनं काढले जातात, त्याचप्रमाणे इथे उदाहरणासाठी आणि जी संलग्नता आणि जी आपण म्हणतो ना अॅनालॉजी ती दिलेली आहे की कशा प्रकारे ते तृण काढले जातात. त्याचप्रमाणे धर्मपिता भगवान श्रीकृष्णांच्या उपस्थितीत कुरुक्षेत्रावर तृणवत अशा धृतराष्ट्रांच्या पुत्रासहित इतर सर्वांचा समूळ नायनाट केला जाईल आणि युधिष्ठिर प्रमुख असलेल्या धार्मिक वृत्तीच्या लोकांची स्थापना स्वतः भगवंत करतील. धर्मक्षेत्रे व कुरुक्षेत्र या शब्दांच्या ऐतिहासिक आणि वैदिक महत्वाबरोबर हेही विशेष महत्व आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की ज्या प्रकारे ते तण काढून टाकले जातात अनावश्यक, त्याप्रमाणे इथे भगवंतांच्या उपस्थितीमध्ये जे काही अधर्मी लोक आहेत आणि जे दुर्योधनाच्या बाजूने आहेत, कुरूंच्या बाजूने जे लढता आहेत, ते निश्चितच कुठेतरी अधर्माच्या बाजूने लढतायत आणि अशा प्रकारे याचं महत्व हे धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र या शब्दांच्या ऐतिहासिक आणि वैदिक महत्वाबरोबरच ते तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या सगळ्या म्हणजे पांडव हे दैवी भावाचे आहेत, दैवी भावनेचे आहेत, पण पांडव सोडून धृतराष्ट्राचे सगळे 100 पुत्र आणि
त्याचबरोबर जे कोणी अधर्माच्या बाजूने आहेत त्या सगळ्यांचा कायमस्वरूपी नायनाट केला जाईल आणि निश्चितच त्यांना ठार मारलं जाईल. आणि युधिष्ठिर प्रमुख असलेला, की जिथे युधिष्ठिर राजा तिथे राज्य करणार आहे, तिथे स्वतः लोकांची धार्मिक वृत्तीच्या लोकांची स्थापना स्वतः भगवंत करते. म्हणजे हे प्रत्यक्ष भगवंत, की आपण म्हणतो की मग जे भौतिकतेमध्ये आहेत, जर आपल्याला पुढे जाऊन या गोष्टींची चर्चा अजून करायची आहे, पण 18 दिवसांमध्ये तुम्हाला निश्चित याचा कुठेतरी उल्लेख आला असेल, की मग ज्या भौतिकतेमध्ये आपण रमतो आहोत, दुःखालयम अशाश्वतम त्याला म्हटलेलं आहे. कारण जन्म, मृत्यू, जरा, व्याधी असा हा मृत्यूलोक आहे, असं हे पृथ्वीलोक आहे. आणि म्हणूनच की भगवंत एवढी काळजी घेत आहेत, की निश्चितच या कुरुक्षेत्राच्या लढाईनंतर अशा अ, धर्माची स्थापना होईल, की त्यांनी पुनर्स्थापना केली आहे. कारण कुठेतरी त्या धर्माचा ऱ्हास होत होता आणि त्या अधर्माचं इतकं प्रबळपणे त्याचं सामर्थ्य वाढत होतं. सामर्थ्य म्हणण्यापेक्षा जी काही त्याचं महात्म्य वाढत होतं आणि निश्चितच त्याच प्रकारे या अधर्माला त्या तणांप्रमाणे काढून टाकलं गेलेलं आहे. आणि जे फक्त दैवी भावनेचे आहेत, जे पांडव आहेत ते जीवित आहेत. आणि हे भगवंत पुढे अर्जुनाला अनेक अध्यायांमधून सांगतात. 2-3 अध्यायांमध्ये, की तू दैवी भावनेचा आहे, तू दैवी गुणांनी जन्मलेला आहेस, तर निश्चितच तुला कुठलाही धोका नाहीये. आणि तो भगवंत म्हणूनच इथे कन्व्हिन्सिंग कोणाला करायचंय हो? इथे अर्जुनाला कन्व्हिन्स करायची गरजच नाहीये. कारण अर्जुन हा हा निस्सीम भक्त आहे भगवंतांचा, निर्मळ भक्त आहे. पण इथेच मग सामान्य माणसाला कन्व्हिन्स करणं आणि सामान्य माणसापर्यंत हे ज्ञान पोहोचवणं हे गरजेचं आहे. आणि मग या धृतराष्ट्राविषयी जे आपण म्हणतो आहोत, की पहिलाच श्लोक हा धृतराष्ट्राच्या तोंडी दिलाय आणि मग या श्लोकामध्येच कुठेतरी ती ठिणगी कन्फर्म झाली, युद्धाची ठिणगी पडलीच होती. पण ज्या धृतराष्ट्राच्या मनामध्ये असंख्य विचारांनी हे येत होतं, की कुठेतरी त्याचं मन संशयास्पद झालं होतं आणि साशंक झालेलं, की जर या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी हे युद्ध होत आहे, तर या कुरूचं म्हणजे या युधिष्ठिराच्या धृतराष्ट्राच्या मुलाचं मन तर पालटणार नाही ना, म्हणून ते विचारतायत संजयाला, की ऐकू काय येत नाही, करतायत हे? डिस्टर्बन्स आहे का? हॅलो, काही ऐकू नाही येते? हरे कृष्ण. येतंय येतंय येत आहे येतंय ना? आता. हो ठीक येतंय. आहे. येत आहे ना? तर अशा प्रकारे धृतराष्ट्राच्या मनामधली त्याची जी भावनांची उलाढाल आहे आणि त्याच्या मनात किती पाप आहे, किती कपट आहे, याच्यावरनं कळतं आहे, की पुतण्यांशी म्हणजेच पांडुपुत्रांशी असणारा त्याचा विशिष्ट संबंध कोणीही या वाक्यावरून जाणू शकतो. कारण जिथे तो म्हणतोय मामका पांडवाश्चैव, माझे पुत्र आणि पंडूचे पुत्र यांना त्यांनी अलगद विरह केलेले आहे. जसं आपण म्हणतो ना, की त्या दुधापासून पाणी मग कशा प्रकारे वेगळं केलं जातं किंवा कशा प्रकारे 2 स्तरांना विभागलं जातं. अशा प्रकारे त्यांनी अलगद त्यांना वेगळं करून माझे पुत्र म्हणजे कोण? धृतराष्ट्राचे पुत्र म्हणजे सगळी कुरु डायनॅस्टी, म्हणजे सगळी कुरु डायनॅस्टी तर सगळे येतात. पण मग कौरव, सगळे जे कौरव आहेत ते माझे कौरव माझे पुत्र आहेत आणि जे पंडूचे पुत्र आहेत ते पांडव. तर ते तिथे काय करतायत? हा प्रश्न धृतराष्ट्राला पडलेला आहे. आणि म्हणूनच भगवंत या धामाची, जसं आपण पुढच्या 4थ्या अध्यायामध्ये श्लोक आहे, की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि म्हणूनच या अधर्माचा नायनाट करून धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठीच भगवंत या पृथ्वी तलावर आलेले आहेत आणि पुन्हा पुन्हा ते त्या युगामध्ये जन्म घेत आहेत. जन्म म्हणण्यापेक्षा पुन्हा पुन्हा प्रकट होत आहेत भगवंत. आणि ज्या वासुदेव आणि देवकीला जो कंस घेऊन चाललेला होता, त्या कंसाने ज्या प्रकारे देवकीवरती हल्ला केलेला, देवकीवर धावून गेलेला आहे आणि आपल्याच बहिणीशी अशी वागणूक, कारण तिथे कुठेतरी त्याला आकाशवाणी झालेली आहे, की या देवकीच्या 8व्या पुत्रापासून तुला मरण आहे. त्यावेळेला त्यांनी सगळ्या पुत्रांना मारून टाकलं देवकीच्या. आणि अशा प्रकारे मग भगवंतच येणार होते, भगवंतच प्रत्यक्ष प्रकट होणार आहेत. आणि म्हणून ही जी प्रकट होण्याची ती जी वेळ आहे, ती ज्या क्षणी कंसाने देवकीचे केस धरले, कारण ती आकाशवाणी ऐकल्यानंतर तो तो कशी वागणूक देतो आपल्या बहिणीलाच आणि आपल्या बहिणीच्या नवऱ्याला, की ज्याप्रमाणे वसुदेवांना सुद्धा योग्य वागणूक मिळणं गरजेचं होतं, तिथे ती वागणूक दिली जात नाही. आणि कारण कंस अशा या
कुठेतरी त्या आपण म्हणतो ना भीतीने, की मग मनामध्ये अशी ती भीती होती, की मला कुठल्याही पुत्रापासून किंवा 8वा पुत्र सांगितलाय, पण कोण जाणे या सगळ्याच पुत्रांना आपण मारून टाकावं आणि म्हणून इतक्या निर्दयपणे देवकीच्या सगळ्या पुत्रांचा त्यांनी वध केलेला आहे. आणि त्यानंतर मग भगवंतांचा जन्म झालेला आहे, की जो गोकुळाष्टमीचा भगवंतांचा जन्म आणि वसुदेवाचं जे आपण कथा ऐकतो, की ज्या यमुनेच्या काठातून मग ते या भगवंतांना घेऊन ते यशोदा मैयाच्या घरी गेले गोकुळामध्ये आणि तिथे वृंदावनामध्ये त्यांनी मग आपली पुढची कथा आहे, की तिथे मग ते अदलाबदल केलेली आहे आणि मग तिथून बाळ घेऊन आले ते यशोदा मैयाचं. अशा प्रकारे सगळी ती अदलाबदल आणि भगवंतांचा जन्म झालेला आणि असं हे प्रकट होणं. मग भगवंत अजन्म आहेत. युगेनयुगे भगवंत प्रकट होत आहेत, पण फक्त भक्तांच्या हट्टाखातर म्हणजे वसुदेव आणि देवकीच्या विनंतीला कुठेतरी मान्य करण्यासाठी भगवंत देवकीच्या पोटी जन्माला आलेले आहेत. आणि म्हणून या अधर्माचा नाश भगवंत करणार आहेत. ते जे काही कुरुक्षेत्रावरती अधर्मी कौरवांच्या बरोबरच जे कोणी अधर्मी तिथे उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचा नायनाट होणार आहे, नाश होणार आहे. आणि म्हणून धर्मक्षेत्रे व कुरुक्षेत्र या शब्दांच्या ऐतिहासिक आणि वैदिक महत्वाला सुद्धा तितकंच, की कशा प्रकारे धर्मक्षेत्र हे पवित्र क्षेत्र आहे आणि ते आज ज्या ठिकाणी जे कुरुक्षेत्र बनलेलं आहे, जे युद्धाचं स्थळ बनलेलं आहे, पण त्याची पवित्रता ही अतिशय थोर आहे. म्हणूनच तर धृतराष्ट्राच्या मनामध्ये हा प्रश्न येतोय, की ही जी पवित्रता आहे आणि ही धार्मिक पवित्रता, तर याने कुठेतरी पांडवांच्या मनातले विचार तर बदलणार नाही आणि ते युद्धाला नकार तर देणार नाहीत कुठेतरी काही जर मध्यस्थी करून, कारण भगवंत तिथे उपस्थित आहेतच आणि म्हणून ही मनामध्ये कुठेतरी शक्यता वर्तवली जाते आणि ह्या सगळ्या मनामध्ये शंकेच्या पाली कोणाच्या चुकत असतात, तर धृतराष्ट्राच्या मनात चुकत असतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे संजयाला त्यांनी विचारणा केलेली आहे, की माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र युद्धक्षळी काय करत आहेत? कारण तिथे पुन्हा मनामध्ये न की इतकं की मग माझे पुत्र म्हणजे माझे पुत्र काय करणार आहेत किंवा त्यांच्यामध्ये युद्ध होतंय की नाही? अहो, आता साधी गोष्ट आहे, की जेव्हा एखादी जेवण बनवलंय, मग आपल्याला जेव्हा मग ही गोष्ट कशी आहे माहितीये, की मामकः पांडवाश्चैव शैव कारण त्या दुधामध्ये मिठाचा खडा गेल्यानंतर कशाप्रकारे ते दूध आणि पाणी ते सगळे जे प्रोटीन सगळं एकत्र होतं आणि मग त्याचं पनीर बनवलं जातं. पण अशा प्रकारे विलग केलं जातं आणि त्या क्षणी धृतराष्ट्राने स्वतःचा स्वभाव हा दाखवून दिलेला आहे, की अक्षरशः त्यांनी बाजूला केलेला आहे पंडूच्या पुत्रांना आणि म्हणूनच पुढे जाऊन आपल्याला जाणायचं आहे, की संजय काय सांगतोय आता, की धृतराष्ट्रांच्या या वाक्यावरती कारण मनामध्ये ही कुठेतरी भीती आहे, भीतीयुक्त असं कुठेतरी वर्चस्व दाखवायला मन तयार होत आहे, जे अत्यंत चुकीचं आहे आणि म्हणूनच एखादी गोष्ट जर समोर टेबलावर आणून ठेवली आणि ती खाण्याची वस्तू असेल, तर वस्तू खाणारच आहे हो. ती व्यक्ती ती वस्तू खाणारच आहे. परंतु तिथे कुरुक्षेत्रावरती युद्धासाठी गेलेल्या मुलांसाठी अशी विचारणा धृतराष्ट्र करतायत. कारण मनामध्ये कुठेतरी साशंकता आहे. संशयास्पद असं त्यांचं ते वागणूक आहे. श्लोक क्रमांक 2. संजय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुख संगम्य राजा वचनमब्रवीत. मग संजय म्हणतात, हे राजन, कारण संजय जिथे मी संजयाबद्दल सांगत होती, जो प्रामाणिक सचिव आहे आणि म्हणून जी दिव्य दृष्टी कुठेतरी मी सांगताना कदाचित दुसऱ्या कुठल्या विषयांमध्ये गेलं तर तो विषय कधीतरी अर्ध राहण्याची शक्यता आहे, तर क्षमस्व त्याच्यासाठी. तर या संजयाचं जे स्थान आहे, त्याला दिव्य दृष्टी दिलेली आहे, कारण धृतराष्ट्र जन्मांध आहेत आणि म्हणूनच धृतराष्ट्रांनी आपल्या मुलांनाही बघितलेलं नव्हतं, तर त्यांना व्यासमुनींनी दिव्य दृष्टी दिलेली नाहीये, तर ती दिव्य दृष्टी त्यांनी संजयाला दिली आहे, की जणू काही संजय धृतराष्ट्रांचे डोळे बनला आहे आणि कुरुक्षेत्रावरील प्रत्येक क्षणाची खडानखडा माहिती संजय धृतराष्ट्रांपर्यंत पोहोचवत आहेत. कारण तो एक प्रामाणिक असा सचिव आहे धृतराष्ट्रांचा. आणि म्हणून इथे संजय म्हणतायत, संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढील प्रमाणे बोलण्यास प्रारंभ केला. बघा, इतकं कारण मन
मन चिंती म्हणतो ना आपण, विनाशकाले विपरीत बुद्धी, तसं या दुर्योधनाचं झालेलं होतं. कारण कुठेही भगवंतांनी प्रत्यक्ष मध्यस्थी केली आणि भगवंत प्रत्यक्ष दुर्योधनाकडे गेले होते, तरीही त्या अतिशय तमोगणातील आणि अतिशय अशा म्हणजे विचार असणाऱ्या अशा त्या विनाशकाले विपरीत बुद्धी अशा विचारांच्या दुर्योधनाला काहीही फरक पडला नाही आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचा तो प्रतिसाद दिला नाही. आणि त्याच्यापेक्षा ज्या भगवंतांना, ज्या प्रत्यक्ष भगवंत ज्याच्या समोर उभे आहेत, त्यांना त्यांनी साखळदंडामध्ये घालून त्यांना कारागृहामध्ये टाकलंय. इतकी तर याची पात्रता आहे. आणि अशा प्रकारे हा दुर्योधन कोणाला प्रश्न विचारतो आहे, तर ते संजय आपल्याला सांगतायत आता राजांकडून, की मग ही व्यूहरचना पाहून आचार्यांकडे गेला. कुणाकडे? तर आपल्या द्रोणाचार्यांकडे गेला आणि त्याने बोलण्यास प्रारंभ केला. कारण हे द्रोणाचार्य हे कौरवांना तसेच पांडवांना दोघांनाही त्यांनीच पूर्णपणे तयार केलेलं आहे. जे काही अध्ययनाचे वर्ग दिलेले आहेत ते सगळ्यांना सारखे दिलेले आहेत. आणि म्हणूनच तिथे प्रत्यक्षपणे विचारलं जातं, की ही व्यूहरचना पाहून आचार्यांकडे दुर्योधन गेलेला आहे. आणि दुर्योधन आचार्यांना काय प्रश्न विचारतोय बघा. तर धृतराष्ट्र हा जन्मतःच आंधळा होता. पण दुर्दैवाने तो आध्यात्मिक दृष्ट्याही अंधच होता. त्याला नक्की माहित होते, की आपली मुले ही आपल्याकडेच आध्यात्मिक ज्ञानाच्या बाबतीत आपल्याप्रमाणेच आध्यात्मिक ज्ञानाच्या बाबतीत अंध आहेत. आणि जन्मापासून पुण्यवान असणाऱ्या पांडवांबरोबर आपल्या मुलांचा कधीच सलोखा होणार नाही, अशी त्याची खात्री होती. तरी सुद्धा तीर्थस्थळाच्या प्रभावाबद्दल त्याला शंका होती. आणि धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीबद्दल केलेली हेतुपूर्ण विचारणा संजय जाणू शकत होता. म्हणून विषण्ण उद्विग्न झालेल्या राजाला त्याला प्रोत्साहित करावयाचे होते. आणि म्हणूनच त्याने राजाला खात्रीपूर्वक पटवून दिले, की पवित्र धर्मक्षेत्राच्या प्रभावाखाली त्याचे पुत्र कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाहीत. यासाठीच संजयाने राजाला माहिती पुरवली, की दुर्योधनाने पांडवांचे सैन्यबळ पाहिले आणि तात्काळ तो आपले सेनापती द्रोणाचार्य यांच्याकडे त्यांना वस्तुस्थितीची जाणीव करून देण्यासाठी गेला. त्या ठिकाणी जर दुर्योधनाचा राजा म्हणून उल्लेख करण्यात आला असला, तरी त्याला गंभीर परिस्थिती उद्भवल्यामुळे आपल्या सेनापतीकडे जावे लागले. यावरून तो राजकारणी होण्यास पात्र होता हे कळून येते. पण पण जेव्हा त्याने पांडव सैन्याची व्यूहरचना पाहिली, तेव्हा जरी त्याने बाह्यातकारी मुत्सद्देगिरीचे प्रदर्शन केले, तरी तो आपल्या मनातील भीती लपवू शकला नाही. आणि म्हणूनच जो जन्मांध आहे धृतराष्ट्र, ज्याच्या मनामध्ये कपटी भावना आहेत आणि त्याच्याप्रमाणेच त्याचे पुत्रही तसेच कपटी आहेत, जसं दुर्योधनाच्या बाबतीत आहे. कारण कुठेतरी द्वेष करत होते आपल्याच भावांविरुद्ध. इतके वेळेला पांडवांना त्रास दिलेला आहे, की त्या कारागृहात टाकलं, नंतर घर जाळलेलं आहे, त्यांचे निवासस्थान जाळून टाकलेलं आहे आणि द्यूत खेळून अतिशय कपट करून त्यांना फसवलेलं आहे. अशा या पांडवांबद्दल सांगितलं जातं. आणि कधीही यांच्यामध्ये सलोखा होणार नाही याची धृतराष्ट्राला खात्री होती. कारण ते दैविक आहेत. ते त्यांचे विचार धृतराष्ट्राला माहिती होते. आणि त्याप्रमाणे संजय धृतराष्ट्रांना सांगतो आहे, की तरी सुद्धा तीर्थस्थळाच्या प्रभावाबद्दल त्याला शंका होती. धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीबद्दल केलेली हेतुपूर्ण विचारणा संजय जाणू शकत होता. कारण मग इथे काय झालंय, जे द्रोणाचार्य आहेत, त्यांनी पांडवांना आणि कौरवांना अगदी योग्य प्रकारे सगळं ज्ञान त्यांनी यथेच्छित प्रकारे दिलेलं आहे. कुठलाही भेदभाव न करता दिलेला आहे. तर त्याचमुळे जो दुर्योधन काय सांगायला जातो आहे, की बघा द्रोणाचार्य, तुम्ही तुमच्या शिष्यांना कसं तयार केलं, त्यामुळे त्यांची व्यूहरचना किती योग्य आहे. आणि असं सांगण्याचं कुठेतरी असा अप्रोच आहे त्याचा, की आपल्या गुरूंशी म्हणजे ज्यांनी त्याला ज्ञान दिलेलं आहे त्यांच्याशी तो याप्रमाणे भाष्य करतो आहे. आणि हे किती चुकीचं आहे. आणि म्हणूनच मग त्या ठिकाणी दुर्योधनाचा राजा म्हणून उल्लेख करण्यात आला असला तरी त्याला गंभीर परिस्थिती उद्भवल्यामुळे आपल्या सेनापतीकडे जावे लागले. कारण का, की तिथे दुर्योधनाचा जरी राजा म्हणून स्वीकार केला गेला, तरी पण काय झालेलं होतं, की ज्या परिस्थितीमुळे, की काही गंभीर परिस्थितीमुळे आपल्या सेनापतीकडे जायला लागलं. कारण द्रोणाचार्यांमध्ये जेव्हा पांडवांचं सैन्य दुर्योधनाने समोर बघितलं आणि त्यांची व्यूहरचना बघितलेली आहे, ती व्यूहरचना बघून तो अवाक झालेला आहे. आणि त्यांनी आपल्या द्रोणाचार्य गुरूंना सांगितलं, की बघा, तुमच्यामुळे तुमच्या शिष्यांनी कशा प्रकारे चांगली एवढी व्यवस्थितपणे आखणी केलेली आहे
आणि तो आढावा घेऊन पूर्णपणे अभ्यास करून ती आखणी केलेली आहे आणि अशा प्रकारे सैन्याची रचना केलेली आहे हे सांगण्याचा प्रयत्न कुठेतरी संजय करतो आहे. कारण जो दुर्योधन द्रोणाचार्यांना हा प्रश्न विचारतो आहे. आणि म्हणूनच त्याने बाह्यकारी मुत्सद्देगिरीचे प्रदर्शन जरी तो आपल्या मनामधली भीती लपवू शकला नाही. कारण त्याच्या मनामध्ये एक कुठेतरी साशंकता होती, कुठेतरी मनामध्ये भीती होती आणि अशा स्वरूपाच्या भीतीमुळे तो कुठल्याही प्रकारची मुत्सद्देगिरीचं बाह्य अशा कुठल्याही ताकदीच्या गोष्टींचं असं प्रदर्शन त्यांनी केलं नाही. पश्यैतां पांडुपुत्राणाम् आचार्य महतीं च मुं यूढां द्रुपद पुत्रेण तव शिष्येण धीमता. अनुवाद: हे आचार्य, तुम्ही बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. आणि म्हणूनच हे आचार्य धृतराष्ट्र सांगतोय आचार्यांना की तुमचा बुद्धिमान शिष्य जो अर्जुन आहे आणि त्यांनी कौशल्याने द्रुपद पुत्र जे तुमचे सगळे आहेत त्यांनी त्यांच्या कौशलतेने कुठेतरी या युद्धाची रचना आहे, व्यूहरचना आहे ती या पांडव सेनेने योग्य प्रकारे केलेली आहे. हे सगळी माहिती देतायत संजय देतायत धृतराष्ट्रांना त्यांच्या प्रश्नांवरती की काय करतायत. आणि मग त्याच्यानंतर दुर्योधनाचं पण तिथे कुठेतरी उल्लेख झालेला आहे आणि दुर्योधन पण त्या पिक्चर मध्ये आलेले आणि दुर्योधन सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करतोय की बघा तुमच्यामुळे तुमच्या या शिकवण्यामुळे त्यांनी केवढी तरबेजपणे अशी सगळी व्यूहरचना केली. कारण इथेच बघा इथे हे पुन्हा अगदी आवर्जून सांगावंसं वाटतं कशी विनाशकाल विपरीत बुद्धी झालेली बघा दुर्योधनाला. म्हणजे कथा तुम्हाला बऱ्याच सगळ्यांना माहिती असेल की जेव्हा भगवंतांच्या दालनामध्ये पहिल्यांदा अर्जुन येतो आणि त्यानंतर दुर्योधन आलेला आहे तर पहिल्यांदा अर्जुन येतो आणि तो कुठे जाऊन बसतो डोक्याशी त्या भगवंतांच्या दालनामध्ये डोक्याशी ना डोक्याशी जाऊन बसतो आणि दुर्योधन डोक्याशी जाऊन बसलेला आहे आणि ऍक्च्युली पहिल्यांदा अर्जुन येतो. पहिल्यांदा अर्जुन येतो आणि अर्जुन तिथे भगवंतांच्या पायाशी जाऊन पायाशी बसतो. बसतो. पायाशी जाऊन बसतो कारण तो भगवंतांची सेवा करायला लागतो आणि त्यांचे पाय चेपायला लागतो. भगवंत निद्रिस्त असतात, झोपलेले असतात, आराम करत असतात आणि मग दुर्योधन आलेला आणि तो अर्जुनाकडे जाऊन असा लुक देतो. अशा प्रकारची त्याचे भाव असतात की अरे हा काय भगवंतांच्या पायाशी बसलाय जिथे डोक्याशी असलेलं स्थान आहे. पण त्याची बुद्धी तितकीच आहे ना, कारण विनाशकाले विपरी बुद्धी आणि त्याचं ज्ञान तितकंच आहे आणि म्हणूनच त्याच्या बुद्धिमत्तेप्रमाणेच त्यांनी तो विचार केला. पण जसं आपण म्हणतो झोपून उठल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा काय गोष्ट तर जी पायाकडे गोष्ट ती आपल्याला आधी दिसते आणि म्हणूनच त्याचप्रमाणे भगवंत जागे झाल्यानंतर भगवंत उठल्यानंतर त्यांनी अर्जुनालाच प्रथम बघितलेलं आहे. अशी ही बुद्धिमत्ता बघा आणि अर्जुनाची असा हा निर्मळपणा असे हे भक्ताचे भाव आहे. आणि म्हणूनच असा हा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र. मग असाच बुद्धिमान शिष्याबद्दल दुर्योधन सांगतोय द्रोणाचार्यांना की हा जो द्रुपद पुत्र आहे. मग द्रुपद आणि द्रोणाचार्यांचं कुठेतरी पुन्हा आपल्याला थोडंसं जे काही रिलेशन्स मध्ये त्यांचे डिस्प्यूट असतं आणि त्याच्यामुळे त्यांनी कुठलाही ज्ञानावरती परिणाम नाही होऊ दिलाय. जे पांडवांना दिलं तेच ज्ञान कौरवांना दिलं आणि तेच दृष्टद्युम्नाला दिलं जो द्रुपद पुत्र होता. कारण कुठेतरी कॉन्फ्लिक्ट कोणामध्ये होतं द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य. परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची अशी भेदभाव केलेली नाहीयेत आणि त्याप्रमाणे द्रुपद पुत्राने त्यांच्याच गायडन्स खाली मार्गदर्शनाखाली ही व्यूहरचना इतकी सुंदर केलेली आहे की दुर्योधन अवाक झालेला आहे ती बघून. मुत्सद्दी दुर्योधनाला आपले श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवून द्यायच्या होत्या. मला वाटतं आपण हो हेच वाचत होता. मी वाचू का? हो नक्की वाचू शकता. येस मला वाटतं आपण हा श्लोक घ्यायचा आहे का हरे माताजी? कृष्ण. हो दुसरा घेतला का आपण श्लोक? नाही हाच हा मी श्लोक वाचला ना. येस येस बरोबर. येस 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 घेतला. येस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मुत्सद्दी दुर्योधनाला आपले श्रेष्ठ ब्राह्मण सेनापती द्रोणाचार्य यांच्या चुका दाखवून द्यायच्या होत्या. द्रौपदीचे पिता द्रुपद यांच्याशी द्रोणाचार्यांचे राजनैतिक कारणावरून भांडण झाले होते. या भांडणाचा परिणाम म्हणून द्रुपदाने एक मोठा यज्ञ केला, ज्यामुळे त्याला
द्रोणाचार्यांचा वध करू शकेल अशा पुत्राची प्राप्ती झाली. द्रोणाचार्यांना याची पूर्ण जाणीव होती आणि तरी सुद्धा उदार ब्राह्मण या नात्याने त्याने आपल्याकडे लष्करी शिक्षण प्राप्त करण्यासाठी सोपवण्यात आलेला द्रुपद पुत्र दृष्टद्युम्न ला स्वतःकडील सर्व प्रकारच्या युद्धकला शिकवण्यात मुळीच कसर केली नाही. आता कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये दृष्टद्युम्नाने पांडवांची बाजू घेतली होती. त्याने द्रोणाचार्यांकडून प्राप्त झालेल्या युद्धकलेनुसार पांडव सेनेची व्यूहरचना केली होती. द्रोणाचार्यांनी युद्ध करतेवेळी कोणत्याही प्रकारची तडजोड न करता दक्ष राहावे म्हणून दुर्योधनाने त्यांची ही चूक त्यांच्या लक्षात आणून दिली. यावरून त्याला हे देखील दाखवून द्यायचे होते की पांडव हे द्रोणाचार्यांचे प्रिय शिष्य असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध युद्ध करताना त्यांनी कोणत्याही प्रकारचा सौम्यपणा दाखवू नये. विशेषतः अर्जुन हा त्यांचा बुद्धिमान आणि सर्वात प्रिय शिष्य होता. अशा प्रकारचा सौम्यपणा युद्धात पराभव होण्यास कारणीभूत ठरू शकतो असा इशाराही दुर्योधनाने याद्वारे दिला. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे जो इतका अग्रेसिव्ह होता की ज्याला आपल्या गुरूंशी कसं अप्रोच करायचं त्याची सुद्धा काही तमा नव्हती. आणि म्हणूनच त्या द्रोणाचार्यांना तो विचारतोय की तुम्ही त्या दृष्टद्युम्नाला अशी शिकवण दिल्यामुळे, असं ज्ञान दिल्यामुळे बघा त्यांनी कशी व्यूहरचना केलेली आहे. आणि म्हणूनच इथे द्रोणाचार्यांचा उल्लेख झालेला आहे की ज्यांचं कुठेतरी चांगले संबंध नव्हते कोणाशी, तर द्रुपदाशी, दृष्टद्युम्नाच्या वडिलांशी आणि राजा द्रुपदाशी कुठेतरी संबंध चांगले नसल्यामुळे द्रुपदाने जो यज्ञ केला होता त्याच्यामध्ये दृष्टद्युम्न मिळालेला होता त्याला. आणि त्या दृष्टद्युम्नाकडूनच द्रोणाचार्यांचा वध होणार होता याची सगळ्याची कल्पना असूनही द्रोणाचार्य हे एक उत्तम ब्राह्मण आणि उत्तम शिक्षक, उत्तम गुरु या नात्याने त्यांनी पांडव, कौरव तशाच प्रकारे दृष्टद्युम्नाला सुद्धा त्याच प्रकारचं पूर्णपणे शिक्षण दिलेलं होतं आणि त्याच प्रकारे निपुण केलेलं होतं. त्यामुळे त्यांनी कुठलाही भेदभाव आपल्या शिष्यांमध्ये केलेला नव्हता. पण त्याची कुठेतरी परिणिती आणि त्याचाच कुठेतरी परिणाम म्हणून आता दुर्योधन त्यांना दाखवून देतोय की बघा त्याच्यामुळे कशी व्यूहरचना केलेली आहे. आणि म्हणून तो कुठेतरी द्रोणाचार्यांना सांगू इच्छितोय की तुमचे लाडके शिष्य आहेत की जशा प्रकारे दृष्टद्युम्नाला तुम्ही कुठलेही काही भेदभाव केले नाहीत, त्याचप्रमाणे पांडव हे तुमचे सगळे लाडके शिष्य आहेत. तर तुम्ही कुठल्याही प्रकारे तुम्ही त्यांच्या बाजूनी हे करू नका किंवा कल दाखवू नका. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की याच्यामध्ये आपल्याला युद्धामध्ये त्यामुळे हरण्याची शक्यता आहे. कारण ज्या भीष्म पितामह आणि ज्या द्रोणाचार्यांनी भर सभेमध्ये जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं तेव्हा या सगळ्या राजांच्या मानाखाली होत्या. मग भीष्म तर महाभागवत आहेत, परंतु ही सगळी योजना आहे हो. ही सगळी भगवंतांची योजना आहे की जे अधर्माच्या बाजूने आहेत त्यांचा नाश होतोच. नाही तर भीष्म ज्यांनी विष्णू पुराण, ज्यांनी श्री विष्णू सहस्त्रामृत म्हटलेलं आहे आणि अशा प्रकारे विष्णू सहस्त्रनाम ज्यांच्या तोंडातून आलेले असे महाभागवत हे भीष्म पितामह आहेत. परंतु ही भगवंतांचीच योजना होती की ज्या ज्या क्षणी तुम्ही अधर्माच्या बाजूने जाता तिथे तुमचा नाश हा अगदी निश्चित असतो. आणि म्हणूनच त्या भीष्मांना सुद्धा मृत्यू आलेला आहे या युद्धामध्ये. आणि त्या प्रकारे मग ती भक्त वत्सलता अजून वेगळी आहे जी मी तुम्हाला अजून वर्णन करून सांगेल जेव्हा आपण भीष्म पितामहांचा उल्लेख येईल. परंतु निश्चितच हे सांगायला इथे शेअर करायला आवडेल कारण हे ज्ञान कुठेतरी थोडंसं पुढे जाऊन सांगायची नक्की इच्छा होते ज्याच्याशी हे संलग्न असतं की ज्या बाणशय्येवर, ज्या शय्येवरती शरशय्येवरती जेव्हा भीष्म पितामह असतात आणि आपले प्राण त्यागण्याची त्यांची वेळ झालेली असते, तरीही ते प्रत्यक्ष भगवंत जेव्हा त्यांना दर्शन देतात तेव्हा ते भगवंतांना अनेक प्रश्न विचारतात आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा या कन्हैयानी, या भगवंतांनी दिलेली आहेत. आणि त्या भगवंतांकडूनच मग हे ज्ञान त्यांनी आत्मसात केलेलं आहे. आणि या विष्णू सहस्त्रनामातून त्यांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे, स्तुती गायन केलेलं आहे की कशा प्रकारे मग भगवंत सुद्धा या भक्ताच्या आग्रहाखातर इवन जे पार्थ सारथी, मग तुम्हाला
एक ज्ञान थोडंसं शेअर करताना, की भागवतामध्ये याचा उल्लेख आहे. भागवतामध्ये पहिल्या स्कंदामध्ये याचा उल्लेख आहे, जे आपण प्राणचैतन्य प्रभूजींकडून सध्या अध्ययन करतो आहोत त्याचं. तर त्याच्यामध्ये याचा उल्लेख आहे, जेव्हा भीष्म स्तुती सांगितली जाते, की हे पार्थ सारथी हे जे भगवंतांचं रूप आहे, हे फक्त भीष्मांनी बघितलं हो, अर्जुनाने सुद्धा बघितलं नाही. कारण ज्या क्षणी भगवंत योद्धे, भगवंतांनी पण केला होता, की मी शस्त्र हातात उचलणार नाही. पण भीष्मांनी जेव्हा ज्या क्षणी दुर्योधनाकडून अर्जुन ते ही बाण घेऊन जातो, की ज्या बाणांनी भीष्म पितामह पांडवांचा वध करणार होते, ते खूप चतुराईने कृष्ण त्या दुर्योधनांकडून घेऊन येतो आणि त्याच्यामुळे तिथेच कुठेतरी सगळं हे योजना आहे हो, शेवटी भगवंतांची योजना आहे आणि हे भीष्म पितामहही जाणून असतात आणि म्हणून मग भगवंतांनी आपल्यावरती शस्त्र उचलावं अशा प्रकारे ते भगवंतांवर आणि त्या अर्जुनांवर चालून जातात आणि मग अर्जुनांवर चालून गेल्यानंतर त्या भगवंतांनी तो विरोध करताना निश्चितच चाक उचललेलं आहे भीष्मांवर टाकण्यासाठी आणि ती ती जी त्यांचं पार्थसारथी रूप आहे आणि त्यांनी आपला पण मोडलेला आहे कारण ते भगवंत आहेत हो शेवटी आणि मग जरी त्यांनी शुद्ध न करण्याचं निश्चय केला होता तरी आपल्या भक्तासाठी ते काहीही करू शकतात कारण भगवंत हे भक्त वत्सल आहेत आणि म्हणूनच त्या अट्टहासाखातर भीष्मांना सुद्धा भगवंतांनी आपलं ते रूप त्याचं दर्शन भीष्मांना दिलेलं आहे असं भागवतामध्ये याचा उल्लेख आहे तर खूप छान भीष्म स्तुती आहे आणि खूप सुंदर अध्ययन आहे त्याचं म्हणजे खूप सुंदर वर्णन आहे रादर त्याचं केलेलं आहे तर अशा या अर्जुन हा त्यांचा बुद्धिमान आणि सर्वात लाडका शिष्य द्रोणाचार्यांचा होता तर तुम्ही कुठलीही सौम्यता दाखवू नका जेणेकरून आपण या युद्धामध्ये हरू कारण कुठेतरी द्रोणाचार्य आणि पितामह भीष्म यांनी जी संमती दुर्योधनाला दाखवलेली आहे आणि त्याच्या बाजूनी जेव्हा ते लढतायत तेव्हा त्याला खूप आतून काय म्हणतात ना आपण म्हणतो ना जो एक प्रकारचा त्याला गर्व झालेला आहे आणि आपण करू तेच योग्य आणि मग सुईच्या टोका एवढंही राज्य देणार नाहीये मी या पांडवांना आणि त्यांना जर घ्यायचं असेल तर त्यांनी युद्ध करावं आणि अशा सगळ्या कारण कुठेतरी याचा उल्लेख दिलेला आहे जी भगवंतांची योजना आपण सांगतोय पण ज्या पहिल्या अध्यायात उद्देश आहे की मग तो कुठेतरी जी आर्थिक बळ जे होतं आर्थिक सहाय्यता भीष्म आणि द्रोणाचार्यांना ही धृतराष्ट्राचा मुलगा दुर्योधन जेव्हा तिथे गादी चालवत असतो अशा प्रकारे त्याच्या मार्फत ते सगळं होत असतं आणि मग आपल्या राजाच्याच पुत्राशी आपण कशी प्रतारणा करू शकतो आणि त्याप्रमाणे म्हणून ते त्याच्यावर अवलंबून असल्यामुळे निश्चित त्याला हो करत असतात आणि त्याच्या बाजूने हे युद्ध लढत असतात आणि कुठेतरी ती संमती मिळून गेलेली असते दुर्योधनाला आणि म्हणूनच तो सांगत असतो की मग तुम्ही कुठल्याही प्रकारचा सौम्यपणा दाखवू नका जेणेकरून आपण या युद्धामध्ये हरू शकू श्लोक 4 अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः आपल्याला या पहिल्या अध्यायामध्ये नंतर मी तुम्हाला एखादी दुसरी इंग्लिश स्लाइड पुढच्या वेळेला दाखवीन की ज्याच्यामध्ये थोडी विभागणी केलेली आहे आणि कशा प्रकारे आपण 1 ते 26 हे जे श्लोक आहेत याच्यामध्ये सगळी युद्धाची रचना आणि जे काही वर्णन केलेलं आहे आणि मग 27व्या श्लोकापासून अर्जुनाची विषण्णता आपल्याला बघायला मिळते आणि अर्जुन जे शस्त्र खाली ठेवतो आहे त्याच्या मनातले सेनयोरुभयोर मध्ये रथ जेव्हा मध्ये घेऊन गेलेले आहेत भगवंत तेव्हा त्याच्या विचारांमध्ये झालेला बदल आणि त्याला झालेला जो काही त्रास आहे त्याच्यामुळे त्याचं मन पालटलेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांनी ही युद्ध न करण्याचं ठरवलेलं आहे अशा या गोष्टींना वर्णन करताना त्या अध्यायाची थोडीशी विभागणी केली जाते ती इंग्लिश स्लाइड्स आहेत त्या आपल्याकडे त्या आम्ही पुढच्या वेळेस काही जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा मी त्या स्लाइड सुद्धा तुम्हाला थोड्याशा दाखवून ती विभागणी थोडीशी तुमच्या बरोबर शेअर करेन तर अशा प्रकारे येथे या सैन्यामध्ये भीम आणि अर्जुन याच्या बरोबरीचे शूर आणि महान धनुर्धर आहेत तसेच युयुधान विराट द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धे सुद्धा आहेत मग इथे काही वर्णनं केलेली आहेत आता या योद्ध्यांची आपण पुढे जाऊया दृष्टकेतुश्चेकितानः केशिराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः तेथे श्रेष्ठ शूरवीर बलशाली असे दुष्टकेतू चेकितान काशीराज पुरुजित कुंतीभोज आणि शैब्य यांच्यासारखे युद्धे आहेत या सगळ्याचं वर्णन आहे युद्धामन्युश्च विक्रांत उत्तम उजाश्च वैर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः तेथे पराक्रमी युद्धामन्यू अत्यंत शक्तिशाली उत्तम औजा सुभद्रा पुत्र आणि द्रौपदीचे पुत्र हे सर्व योद्धे महारथी
लढवय्ये आहेत. मग या सगळ्या लढवय्यांचं वर्णन आणि त्यांची नावं दिलेली आहेत. कोणाच्या बाजूने कोण लढतं आहे. त्याप्रमाणे द्रौपदीचे पुत्र आहेत आणि द्रौपदीच्या पुत्र म्हणजे पांडवांपासून जे आहेत पांडवांबरोबर त्यांचा सगळ्यांची नावं इथे त्यांचा उल्लेख केलेला आहे. माताजी अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान् ब्रवीमि ते. पुन्हा हेच सगळं वर्णन आहे. हे ब्राह्मण श्रेष्ठ तुमच्या माहिती करता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी भगवंत आता सांगतायत. म्हणजे भगवंत नाहीये तिथे. मग तुम्हाला त्याचाही मी उल्लेख सांगेन. पण इथे आता संजय सगळी माहिती देतोय आणि जे काही उल्लेख केलेले आहेत हे सगळ्या राजा महाराजांचे, की वेगवेगळ्या वेगवेगळ्या भागातून ते राजे वेगवेगळ्या त्या देशाच्या भागातून राजे लढण्यासाठी आलेले आहेत. मग काही कौरवांकडून आहेत, काही पांडवांकडून आहेत आणि मग अशा प्रकारे या सगळ्यांची वर्णनं केलेली आहेत आणि त्यांची नावं इथे आपल्याला दिलेली आहेत. सॉरी. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सौमदत्त पुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. अशा प्रकारे स्वतः म्हणजे दुर्योधन अशांचा उल्लेख करतो इथे. हे सगळं दुर्योधनानेच काही त्यांच्या तोंडी दिलेलं आहे. जेव्हा ते द्रोणाचार्यांना प्रश्न विचारतोय त्यानंतर तो या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करतोय. मला वाटतं आपण पुढे जाऊया कारण तात्पर्यामध्ये या सगळ्यांचा फक्त नावांचा उल्लेख आहे. अश्वत्थामा जो द्रोणाचार्यांचा पुत्र आहे आणि सौमदत्ती किंवा भूरिश्रवा हा बाहलोकांच्या राजाचा बाहलिकांच्या राजाचा पुत्र आहे. कर्ण हा अर्जुनाचा भाऊ आहे कारण पांडुराजाशी विवाह होण्यापूर्वी कुंतीच्या पोटी तो जन्मला होता. कृपाचार्यांच्या जुळ्या बहिणीचा द्रोणाचार्यांशी विवाह झाला होता. तर अशा प्रकारे या प्रत्येकाचं वर्णन केलेलं आहे. कोणते योद्धे तिथे युद्धासाठी आलेले आहेत या सगळ्याचं वर्णन केलंय. अन्ये च बहव शूरा मदर्थे त्यक्त जीविता नाना शस्त्र प्रहरणः सर्वे युद्ध विशारदाः. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्ध कलेमध्ये निपुण आहेत. कसा बघा कुठेतरी इतका तो आविर्भाव असा की माझ्याकडे हे योद्धे आहेत, माझं हे माझं ते तो मीपणा इतका भरलेला आहे आणि म्हणूनच मग सगळ्या योद्ध्यांविषयी दुर्योधन माहिती देतो आहे की मग ते सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळालेल्याने कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर या सर्वांचा मृत्यू अटळ आहे हे निश्चित सांगितलेलं गेलंय कारण जिथे अधर्माचा नाश आहे विनाशकाले विपरीत बुद्धी ही दुर्योधनाला झालेली आहे आणि बाकी सगळ्या गोष्टींचा जरीही कंटिन्युइटी ठेवली जरी या गोष्टी त्याच प्रकारे करत राहिल्या तरी निश्चितच या कुरुक्षेत्रावरती युद्धभूमीवरती या अधर्माचा मृत्यू या अधर्मींचा मृत्यू हा अटळ आहे आणि म्हणूनच दुर्योधनाला मात्र आपल्या विजयाबद्दल कुठेतरी आपण म्हणतो ना दुर्योधन भ्रमात जगत असतो आणि कुठेही भगवंत जिथे भगवंत मध्यस्थी करायला गेले त्या भगवंतांना जो जाणू शकला नाही तो काय जाणणार आहे तो निश्चितच सगळ्या भौतिकतेमध्ये आहे आणि म्हणून त्याला स्वतःच्या ताकदीविषयी खूप कुठेतरी आपण म्हणतो ना खात्री होतीच पण कुठेतरी ती मनामध्ये गर्व आणि स्वतःविषयीचा अहंभाव असा सगळा मनामध्ये होता. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्मभिरक्षितं पर्याप्तं त्विदमे तेषां बलं भीमाभिरक्षितं. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती ही मर्यादित आहे. या ठिकाणी दुर्योधनाने कुणाला वाचायचं आहे का आपण हे तात्पर्य थोडं वाचूया. भीष्माचा तुम्ही उल्लेख येस वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या ठिकाणी दुर्योधनाने तुलनात्मक शक्तीचा अंदाज व्यक्त केलेला आहे.
सर्वात अनुभवी सेनापती पितामह भीष्म यांनी सैन्याचे विशिष्टपणे रक्षण केल्यामुळे आपल्या सैन्याची ही शक्ती अपरिमित आहे असे त्याला वाटते. उलट पक्षी कमी अनुभवी असलेल्या सेनापतीने म्हणजेच भीमाने रक्षिलेले पांडव सैन्य हे सीमित आहे. भीम हा भीष्मांच्या उपस्थितीत नगण्यच होता. दुर्योधन भीमाचा नेहमी मत्सर करीत असे, कारण तो पूर्णपणे जाणून होता की जर त्याचा मृत्यू होणार असेल तर तो भीमाकडून होईल. पण त्याचबरोबर अत्यंत श्रेष्ठ सेनापती भीष्म यांच्या उपस्थितीमुळे त्याला स्वतःच्या विजयाची खात्री होती. या युद्धात आपला विजय होईल या आपल्या निष्कर्षाचा त्याला विश्वास पटला होता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच दुर्योधनाने तुलनात्मक शक्तीचा अंदाज व्यक्त केलेला आहे. कारण कुठेतरी त्याला जे काय म्हणतो ना आपण, त्याच्या बाजूने द्रोणाचार्य आहेत आणि भीष्म आहेत, म्हणजे त्याच्याकडे ती ताकद आहे आणि कुठेतरी गर्विष्ठपणा अंगामध्ये होता. आणि म्हणूनच मग ती शक्ती सगळी आपल्याकडे आहे आणि आपण जिंकणारच आहोत अशा भ्रमामध्ये तो दुर्योधन होता. आणि त्या भ्रमामध्येच, कारण जसं म्हटलं ना की प्रत्यक्ष भगवंतांना ज्यांनी साखळदंडाने बांधून ठेवलं आणि त्यांना कल्पना नव्हती की जी मध्यस्थी करायला आल्यानंतर त्यांनी त्या भगवंतांनाच ओळखलं नाही, तिथे त्याची काय गणना केली जाईल आणि त्याच्याशी काय तुलना केली जाईल. आणि म्हणूनच अशा प्रकारे भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य असल्यामुळे कुठेतरी माझ्या सैन्याचा हा विजयच होणार आहे. आणि भीम हा भीष्मांच्या उपस्थितीत नगण्यच होता, कारण नॅचरली द्रोणाचार्यांचा जो शिष्य आहे तो भीष्म पितामहांची तुलना नाही त्याच्याशी होऊ शकत. आणि म्हणूनच मग, कारण दुर्योधन भीमाचा नेहमीच मत्सर करत असे, कारण तो पूर्णपणे जाणत होता की जर त्याचा मृत्यू होणारच असेल तर तो भीमाकडून होईल. आणि भीमाने असा पणही घेतलेला असतो जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होतं की तुझ्या केसाला मी दुर्योधनाच्या मांडीतलं रक्त लावीन तेव्हाच तू ते केस बांधणार असते. आणि ती अशा प्रकारे पण घेतलेला असतो भीमाने, कारण त्याला माहिती असतं की दुर्योधनाला माहिती असतं की त्याचा वध झाला तर तो भीमाकडूनच होईल. अत्यंत श्रेष्ठ सेनापती भीष्म यांच्या उपस्थितीमुळे त्याला स्वतःच्या विजयाची मात्र खात्री होती. या युद्धात आपला विजय होईल आणि निष्कर्षाचा त्याला विश्वास पटला होता. का, कोणामुळे? तर भीष्म पितामह आणि द्रोणाचार्यांनी. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थितः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. आता तुम्ही सर्वांनी सैन्यगृह रचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे, हे दुर्योधन आपल्या सैनिकांना सांगतो आहे. हरे कृष्ण. कोण वाचणार? वाचते मग. हरे कृष्ण. तात्पर्य. भीष्मांच्या पराक्रमाची स्तुती केल्यानंतर दुर्योधनाला वाटले की इतर योद्ध्यांना आपण कमी महत्व दिले आहे असे वाटू नये. म्हणून त्याने नेहमीच्या आपल्या मुत्सद्देगिरीला अनुसरून वरील शब्दांनी परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. त्याने ठामपणे सांगितले की भीष्मदेव हे निसंशय सर्वश्रेष्ठ योद्धे आहेत, पण ते वृद्ध असल्या कारणाने त्यांनी त्यांचे सर्व बाजूनी रक्षण करण्याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कदाचित ते एका बाजूला युद्ध करण्यात गुंतलेले असतील आणि इतर बाजूने शत्रू या संधीचा फायदा उठवू शकेल. म्हणून इतर योद्ध्यांनी आपली मोक्याची ठिकाणे न सोडता शत्रूला व्यूहरचना भेदू न देणे हे महत्वाचे होते. कुरूंचा विजय हा भीष्मदेवांच्या उपस्थितीवरच अवलंबून आहे, हे दुर्योधनाला स्पष्टपणे कळून आले. युद्धामध्ये भीष्मदेव आणि द्रोणाचार्य यांच्या पूर्ण पाठिंब्याची त्याला खात्री होती. कारण ज्यावेळी मोठमोठ्या सेनापतींच्या सभेत द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते, त्यावेळी तिने या दोघांकडे न्याय याचना केली होती. पण ते एक चकार शब्दही काढू शकले नव्हते, हे दुर्योधन निश्चितच जाणून होता. या दोघांच्या मनात लपण काय या दोघांच्या मनात हा पांडवांबद्दल जिव्हाळा असला तरी युद्धक्रीडेप्रमाणे आताही ते या जिव्हाळ्याचा त्याग करतील अशी त्याला आशा होती. हरे कृष्ण. दुर्योधनाला किती मनामध्ये, कारण भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य यांच्या जोरावरच तो हे युद्ध जिंकणार होता. कारण जे योद्धे होते ते होते, पण निपुण कोण होता? आणि प्रत्यक्ष भीष्म पितामह आपल्या बरोबर आहेत. कारण का खात्री होती की ज्या द्रौपदीच्या वस्त्रहरणाविषयी ज्यांनी काही जेव्हा बोलले नाहीत, तर ते आता आपल्यावर युद्धामध्ये आपल्या बरोबरच आहेत, असा कुठेतरी पूर्णपणे त्याला त्याच्या मनामध्ये त्यांनी ठरवून टाकलं होतं. आणि त्याप्रमाणे तो द्यूतक्रीडेमध्ये सुद्धा इव्हन द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, पांडव सगळं आपलं हरून बसले, तरीही भीष्म पितामहांनी कुठलाही इंटरफिअरन्स केला नव्हता. कारण कुठेतरी या गोष्टीला
कारण सांगितलं जातं भगवंतांचं, हे निश्चित भगवंतांची योजना जसं मी म्हटलं. आणि ज्या भीष्म पितामहांचा दुर्योधनाशी एक राजा म्हणून संबंध होता आणि धृतराष्ट्राचा तो पुत्र आहे म्हटल्यानंतर आपण आपल्या राजाशी प्रतारणा करू शकत नाही. त्याप्रमाणे ते त्या राज्यामध्ये, आणि म्हणूनच अशा प्रकारे त्याला माहिती होतं की जरी कितीही जिव्हाळा असला द्रोणाचार्यांना किंवा भीष्म पितामहांना, तरी निश्चितच द्यूत क्रीडेप्रमाणेच ते आपल्या बरोबर आता सुद्धा आहेत. तस्यं संजयन हर्षं कुरु वृद्धः पितामहः सिंहनादं विनद्योच्चै शंखं दद्मौ प्रतापवान. बघा, आता शंखांची कुठेतरी शंख फुंकले जातात. आपण जेव्हा म्हणतो की ही जी युद्धाची 9 कारणं आपण जेव्हा पहिल्या 18 दिवसांच्या अध्यायामध्ये जाणली असतील, ती आपण एक आता आपल्याला मिळतीलच. परंतु त्याचा एकदम उल्लेख करताना आपण हा शंखनाद जो आहे, हा शंखनादाचा सुद्धा आपण उल्लेख करतो की जी 9 विजयाची कारणे की जे ऑस्पिशियस, खूप शुभ मानलं जातं. नंतर कुरुवंशातील वयोवृद्ध महापराक्रमी व सर्व योद्ध्यांमधील अग्रणी अशा भीष्मांनी मोठ्या सिंहगर्जनेप्रमाणे आपला शंख वाजवला आणि त्यामुळे दुर्योधन आनंदित झाला. कारण का? कारण आपल्या नातवाला कुठेतरी जाणवावं, ही कुठेतरी भीष्मांची तिथे, कारण पुन्हा तेच होतं. सगळी योजना भगवंतांची होती आणि म्हणून या भीष्मांनी जेव्हा अशी अ, अ, शंख फुंकलेला आहे असा, कारण शंख फुंकणं हे खूप पवित्र मानलं जातं. कुठल्याही गोष्टींचा आपण शुभ काही जे काही पूजाच्या अभिषेक वगैरे करतो, तेव्हा निश्चितच शंख फुंकले जातात. ज्यांना ती नॅक असते आणि त्या शंख फुंकण्याची म्हणजे तुमच्या फुफ्फुसांची पात्रता खूप चांगली लागते. त्याप्रमाणे तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि म्हणूनच शंखध्वनीच्या संकेताने त्यांनी आपला पौत्र दुर्योधन याला सूचित केले की त्याला युद्धात विजयी होण्याची शक्यताच नाही. कारण विरुद्ध बाजूला स्वतः परमपुरुष भगवान श्रीकृष्ण आहेत आणि तरी सुद्धा युद्ध करणे हे त्याचे कर्तव्य होते आणि यामध्ये कोणताही कसर सोडणार नव्हते. कारण शेवटी मग कुठेतरी ती जबाबदारी आणि कुठेतरी ती कमिटमेंट आपण म्हणतो, ती निभवायची होती आणि म्हणूनच ती कुठेही ते त्या दृष्टीने कसर सोडणार नव्हते. ततः शंखश्च भैर्यश्च पणवानगमुखगोमुखाः हन्यन्त सशब्द स्तुमुलो भवत्. त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुताऱ्या आणि रणशिंगे एकदम वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित आवाज अत्यंत भयंकर होता. मग बघा कोणाला भयंकर वाटला? कारण ज्याच्या मनामध्ये वाईट आहे, ज्याच्या मनामध्ये अधर्मी भावना आहेत, त्यांच्यासाठी निश्चितच तो आवाज भयंकर होता. पण पांडवांना त्याच्यामध्ये उलट पांडवांचं मन अतिशय पवित्र आणि दैवी विचारांचं होतं आणि म्हणून त्यांच्याशिवाय तिथे कोणाची पुत्र, तर धृतराष्ट्र पुत्रांची हृदय ही विदीर्ण झालेली आहेत. आणि का? कारण ती गर्जना ऐकून, आणि म्हणूनच या सगळ्याचं इम्पॅक्ट त्यांच्यावर त्याप्रमाणे झालाय. ततैश्वेतैर्हयैर्युक्ते महती स्यद्नने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शंखौ प्रधन्मतुः. दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजविले. मग जो पांचजन्य आणि देवदत्त भगवंतांचा जो शंख आहे, अशा प्रकारे ते शंखांची शंख फुंकलेले आहेत भगवंतांनी आणि अर्जुनाने सुद्धा, की हे शंख फुंकणं हे जसं युद्धाचं एक कारण, ऑस्पिशियस पवित्रता त्याच्यामध्ये आहे आणि म्हणूनच ह्या शंख फुंकण्यामुळे त्या युद्धाची अनाउन्समेंट केली जाते. सगळ्यांना कळलं जातं की आता युद्ध सुरू होणार आहे. त्याप्रमाणे अनाउन्समेंट ती केली जाते. मला वाटतं ठीक आहे, आपण पुढे जाऊया, कारण ह्या सगळ्या गोष्टी शंख आणि त्याची नावं आहेत. पांचजन्य ऋषिकेशो, आपण श्लोक घेऊया. पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तम धनंजयः पौंड्रम दध्मौ महाशंखम भीमकर्मा वृकोदरः. भगवान श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य नावाचा शंख वाजविला, अर्जुनाने त्यांचा देवदत्त नावाचा शंख वाजविला आणि अतिदुष्कर कार्य करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्र शंख वाजविलेला आहे. इथपासून कोणी वाचेल? या श्लोकामध्ये अर्जुनाचा उल्लेख धनंजय म्हणून करण्यात हो, आलेला आहे. वाचते मी. आणि वाचते एक मिनिट, एक मिनिट, भगवंतांविषयी पण गोविंद आणि सॉरी.
पौंड्र शंख वाजवलेला आहे. आणि त्यानंतर आपण इथे जीवांनी शरण यावे म्हणून ते इंद्रियांचे मार्गदर्शन करतात किंवा सर्वांच्या हृदयामध्ये इथपासून वाचू शकता. ओके हो हरे सर्वांच्या कृष्ण हृदयामध्ये स्थित अच्छा वाचताय. असलेल्या माताजी भगवंत तुम्ही वाचा, मग सॉरी दोघी एकदम वाचता येत होत्या, पण नाही, माताजी नाही. तुम्ही नंतर वाचा, चालेल ना चालेल. सायली हो, माताजी? हरे कृष्ण. पुढचा श्लोक तुम्ही वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असलेले भगवंत जीवांच्या इंद्रियांचे मार्गदर्शन करतात. जीवांनी शरण यावे म्हणून ते इंद्रियांचे मार्गदर्शन करतात. पण शुद्ध भक्तांच्या बाबतीत मात्र ते स्वतःचे त्यांचे इंद्रिय नियंत्रण करतात. या ठिकाणी कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये भगवंत प्रत्यक्षपणे अर्जुनाचा दिव्य इंद्रियांचे नियंत्रण करतात. म्हणून त्यांना ऋषिकेश या विशिष्ट नावाने संबोधण्यात आले आहे. भगवंतांना त्यांच्या विविध कार्यानुसार विविध नावे आहेत. उदाहरणार्थ त्यांचे नाव मधुसूदन आहे कारण त्यांनी मधु नामक दैत्याचा वध केला. त्यांचे नाव गोविंद आहे कारण ते गायींना आणि इंद्रियांना आनंद देतात. त्यांचे नाव वासुदेव आहे कारण ते वसुदेव पुत्र म्हणून अवतरित झाले. त्यांचे नाव देवकीनंदन आहे कारण त्यांनी देवकीचा माता म्हणून स्वीकार केला आहे. माता म्हणून स्वीकार केला. त्यांचे नाव यशोदानंदन आहे कारण त्यांनी वृंदावनामध्ये आपल्या बाल्यलीला यशोदा मातेबरोबर केल्या. त्यांचे नाव पार्थसारथी आहे कारण आपला मित्र अर्जुन यांचा सारथी म्हणून त्यांनी काम केले. तसेच कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीमध्ये अर्जुनाला मार्गदर्शन केले म्हणून त्यांना ऋषिकेश हे नाव पडले. या श्लोकामध्ये अर्जुनाचा उल्लेख धनंजय म्हणून करण्यात आला आहे कारण विविध प्रकारच्या यज्ञ यागांसाठी त्याचा थोरल्या भावाला जेव्हा धनसंपत्तीची आवश्यकता होती तेव्हा त्याने धन एकत्रित केले. याप्रमाणे भीमाला वृकोदर म्हटले जाते कारण ज्याप्रमाणे तो हिडिंबासुराच्या वधासारखी अतिशय कठीण कार्य करू शकत होता त्याचप्रमाणे तो अन्नभक्षणही करीत असे. म्हणून पांडव पक्षातील आरंभी भगवंतांनी वाजवलेल्या आणि नंतर इतर व्यक्तींनी विविध प्रकारच्या शंखाद्वारे उत्पन्न केलेल्या शंखध्वनीमुळे सर्व सैनिक युद्धासाठी उत्सुक झाले. विरुद्ध पक्षामध्ये महत्वपूर्ण असे काहीच नव्हते. त्या ठिकाणी परम मार्गदर्शक भगवान श्रीकृष्ण नव्हते की लक्ष्मी देवीही नव्हती. म्हणून युद्धामध्ये त्यांची हार निश्चित होती आणि शंखध्वनींनी हाच संदेश घोषित केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच देवदत्त आणि पांचजन्य, भगवंतांचा पांचजन्य आणि अर्जुनाचा देवदत्त हे शंख जेव्हा फुंकलेले आहेत तर इथे या श्लोकामध्ये मुद्दाम भगवंतांविषयी आणि अर्जुनाला, आणि मी एक थोडस करेक्शन करते की मी जे पार्थसारथी अर्जुनाला म्हटलंय आणि मी जर भीष्मांनी जे भगवंतांचं रूप बघितलं त्याला रथांग पाणी म्हटलेलं आहे. हे नाव थोडस मी कदाचित चुकीचं उल्लेखलं असेल तर क्षमस्व. तर रथांग पाणी म्हणजे भगवंतांनी जे रथांग म्हणजे रथाचं चाक उचललेलं आहे तो जो भगवंतांचा आवेश आहे आणि तेच भगवंतांचं रूप हे भीष्मांनी तेव्हा बघितलेलं आहे त्या युद्धामध्ये. आणि म्हणून तसं म्हटलंय. तर इथे भगवंतांचं आणि अर्जुनाचं वर्णन केलेलं आहे आणि ज्यांनी हे शंख फुंकलेले आहेत तर अशा प्रकारे भगवंत हे ऋषिकेश आहेत. आणि म्हणूनच या विजयाच्या कारणांमध्ये आपण ऋषिकेशाचा पहिला उल्लेख बघतो कारण ज्या शुद्ध भक्तांच्या इंद्रियांचं नियंत्रण सुद्धा भगवंत करतात. भगवंत स्वतःच्या इंद्रियांचे नियंत्रक आहेतच कारण भगवंत हे आध्यात्मिक आहेत आणि त्यांच्या इंद्रियांचं नियंत्रण ते स्वतःच करतात, परंतु ते शुद्ध भक्तांच्या इंद्रियांचं सुद्धा नियंत्रण करतात कारण ते आध्यात्मिक असतात. शुद्ध भक्त हे भगवंतांचे भक्त असतात आणि म्हणून इथे अर्जुनाच्या सुद्धा इंद्रियांचं नियंत्रण ते करतात. म्हणूनच भगवंतांना निरनिराळ्या प्रकारे संबोधलं जातं की गोविंद म्हणजे भगवंत गायींचं रक्षण करणारे आहेत. गाय आणि इंद्रियांना आनंद देणारे आहेत असे भगवंत गोविंद आहेत. मधुसूदन ज्यांनी या राक्षसाचा वध केलेला आहे म्हणून त्यांना मधुसूदन असं म्हटलेलं आहे. त्याच प्रकारे अनेक जगन्नाथ म्हणजे जे पूर्णपणे अगदी सगळ्या या जगाचे म्हणजे या नाथ आहेत आणि अशा या पूर्ण विश्वासे जे नाथ आहेत असे हे जगन्नाथ आहेत. आणि अनेक अशी भगवंतांसाठी केशी सुदन ज्या केशी या असुराला भगवंतांनी ज्या असुरांचे वध केलेले आहेत त्यावरही भगवंतांचा त्याप्रमाणे उल्लेख केलेला आहे. आणि ज्या अर्जुनाचा पार्थसारथी म्हणून की ज्या भगवंतांचा उल्लेखच पार्थसारथी म्हटलेला आहे. आणि पार्थ म्हणजे अर्जुन कारण जो पृथाचा पुत्र आहे. पृथा म्हणजे
कुंती माता आणि कुंती मातेचा पुत्र म्हणून त्याला पार्थ म्हटलेलं आहे आणि त्या पार्थाचं सारथ्य भगवंत करतायत म्हणून त्याला पार्थ सारथी असं सुद्धा उल्लेख त्यांचा इथे केलेला आहे. आणि जे मी म्हटलं ते रथांग पाणी सुद्धा भीष्मांसाठी ते त्याचा उल्लेख केलेला आहे की ते भगवंतांचं तसं रूप आहे. आणि अशा या भगवंतांच्या निरनिराळ्या आवेशांवरून त्यांची नावं तशी तिथे उल्लेखलेली आहेत. आणि म्हणून अर्जुन सुद्धा त्याचा उल्लेख भगवंतांना उल्लेख करताना भगवंतांशी बोलताना आणि संवाद साधताना भगवंतांना अशा नावांनी संबोधतो आहे. आणि त्या अर्जुनाला सुद्धा मग पार्थ या नावाने संबोधलं जातं. धनंजय की ज्यांनी धनाचा संचय त्याच्या मोठ्या भावाला जेव्हा युद्धाच्या क्षणी धनाचा संचय करायचा होता ते धनसंचय करण्यामध्ये ज्यांनी मदत केली त्याला धनंजय म्हटलेलं आहे. भीमाला वृकोदर म्हटलेलं आहे कारण तो जो अन्नभक्षण अशा प्रकारे तो अन्नभक्षण करतो की त्याला त्याप्रमाणे उदर आहे त्याचं आणि म्हणूनच त्याचं वृकोदर त्याला म्हटलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे या व्यक्तींनी शंखाद्वारे उत्पन्न केलेल्या शंखध्वनीमुळे सर्व सैनिक युद्धासाठी पांडवांच्या बाजूच्या सर्व सैन्यामध्ये एक प्रकारचा असा उत्साह सळसळून वाहिलेला आहे. आणि तेच आपण बघतो आहोत की ज्या अधर्मी अशी बाजू आहे दुर्योधनाची त्यांची हृदय विदीर्ण झालेली आहेत हो या सगळ्या शंखनादाने. कारण मनामध्ये भय आहे, मनामध्ये शंका आहे, मनामध्ये अधर्मी अशी कपटी वृत्ती आहे आणि त्या कपटी अशा या दुर्योधनाची जे साथ देत आहेत ते निश्चितच अधर्मी आहेत. आणि म्हणून तिथे मनामध्ये साशंकता आहे, कुठेतरी साशंक आहे मन त्यांचं. आणि म्हणूनच आशांची हार ही निश्चित, अधर्मींची हार ही निश्चित होती म्हणून त्यांची हृदय विदीर्ण झालेली होती. आणि म्हणूनच या शंखध्वनींनी ही गोष्ट अगदी क्लिअर केलेली होती. म्हणून जे ऋषिकेश आणि ज्या लक्ष्मीचा निवास आहे या शंखनाद जिथे होतो आहे त्याच पक्षाचा विजय होणार आहे म्हणून धर्माचाच विजय होणार आहे. ज्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवंत आहेत हो तिथेच नक्की विजय निश्चित आहे. तर 15 श्लोक आपले झालेले आहेत. तर मला एक कुठेतरी सगळ्यांना विनंती करायची आहे की जी मी आपण अजून एक 15-20 मिनिटं घेऊ शकलो असतो. पण आपलं जे बलराम जयंतीच्या दिवशी उत्सव आहे त्या उत्सवासाठी जे मराठी टीम जी आपली आहे ती सेवा देणार आहे. तर आम्ही जे काही 18-20 जण आहोत तर मी एक प्रतिनिधित्व करतेय मराठीचं म्हणजे भगवंताच्या कृपेने मराठी लँग्वेज लीडर आहे. तर त्याच्यामुळे सगळ्यांना घेऊन एक सेवा करण्याचं एक कृष्ण सेवक आहे मी आणि ती सेवा करण्याची सगळ्यांना आपण जे कोऑर्डिनेशन करतो त्यासाठी मीटिंग्स घेणं आवश्यक आहे. तर ते आता अगदी जवळ येऊन ठेपलेला आहे तो काळ. तर म्हणून आपण पुढच्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला सांगतेच आपण नक्की भेटूया 2 किंवा 3 दिवस आणि त्याप्रमाणे आपण पहिला अध्याय निश्चितच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून आज आपण इथे थोडंसं थांबूया आणि 16व्या श्लोकापासून पुढे आपण पुढच्या याला सुरुवात करूयात. मी रेकॉर्डिंग थांबवते.